poster where it's just red and कोकची बॉटल आहे आणि खाली ती कोकची जी रिबन आहे ती आहे फक्त कोको कोला इज नोवेअर रिटन अँड वी हॅव रिटन सेल हॅपीनेस बिकॉज आय थिंक every day we are selling some emotion. With Absolutely. Every brand we are selling Absolutely. Some emotion. Hi Ronit, welcome Hello. to the show. And I feel ki we are really glad to have you on this podcast of काय बोलताय. तर हा आपला एक मेनली एक सोशल मीडिया आणि डिजिटल मार्केटिंग या संदर्भातला पॉडकास्ट आहे. आय थिंक असे पॉडकास्ट फार कमी होतात वेअर अ सोशल मीडिया मार्केटर इज टेलिंग अस द थिंग्स अँड न्यूअन्स ऑफ द इंडस्ट्री. तर आय एम रिअली प्लीज टू हॅव यू ऑन दिस एपिसोड अँड आय होप विल हॅव अ बॉल ऑफ अ चॅट. Yeah, and how often do you get to talk with the person from the same industry? Exactly. So yeah, I'm really happy to be here. Absolutely. This is the first time I'm doing this, but I'm sure we talk about this every single day. आणि आय थिंक आपलं सगळं वर्किंग बेसिकली गेटिंग इन टू द इंडस्ट्री हे कन्सेप्ट फार नवीन होती जेव्हा वन्स वी वर लाईक आपण जे शाळेत शिकत होतो तेव्हा इंजिनिअरिंग डॉक्टर लॉयर व्हायचं हे प्रोफेशन्स फॅडमध्ये होते आणि सोशल मीडिया वॉज लाईक आउट ऑफ द ब्लूम. म्हणजे अगदीच तू म्हणशील 2013-14 इंस्टाग्राम आलं त्यानंतर तरी एवढा अवेअरनेस नव्हता. तर तू तुझी ही जर्नी कशी स्टार्ट केली, लाईक हाऊ डिड यू स्टार्ट? राईट. सो मी माझं इंस्टाग्राम अकाउंट काढायचं होतं मला, पण मी ब्लॅकबेरी वापरायचो. त्याच्यावर इंस्टाग्राम ॲपच नव्हतं आलं तेव्हापर्यंत. Z10 वापरायचो मी. त्यामुळे मी माझ्या मित्राच्या फोनवर इंस्टाग्राम ॲपवर माझं अकाउंट बनवलं. सो अजूनही काही फॉलोअर्स आहेत माझ्या लिस्टमध्ये जे ॲक्च्युली त्यांना नोटिफिकेशन तेव्हा गेलं असेल की युअर फ्रेंड इज ऑन इंस्टाग्राम बाय दिस नेम. अच्छा. आणि म्हणून त्यांनी मला ब्लाइंडली फॉलो केलं आणि आय थिंक नाव वी हॅव मेड पीस विथ इट. सो आय डोंट नो देम, दे डोंट नो मी इतकं. सो 2014 दिस वॉज द सिनारिओ. देन ऑफकोर्स मग सगळीकडे ॲप्स येत गेले. मी तरीही ब्लॅकबेरी वापरत राहिलो, पण ब्लॅकबेरी अँड्रॉइड होता पुढचा. आय यूज टू वर्क इन फिल्म PR. ओके. सो आय एम टॉकिंग अबाउट 2013 एंड आणि 2014 स्टार्टिंग. तर आम्हाला आहे ना प्रोडक्शन हाऊसकडनं असं थोडंसं बजेट दिलं जायचं की ह्याच्यानी फेसबुक ॲड्स करा. आणि आमच्यापैकी कोणालाच काहीच फार त्याचा अंदाज नव्हता. मग आम्ही ते शिकलो आणि थोडंफार करायचो. वी यूज टू बूस्ट. बरोबर. हो. आणि पण दॅट वॉज इट. त्याच्यानंतर सो 6 months डाऊन द लाईन आय गॉट आउट ऑफ द PR जॉब बिकॉज सो आय डिडंट एक्सपेक्ट टू पास. त्यामुळे मी काहीच MBA वगैरे काही विचार नव्हता केला. सो आय वॉज डुईंग माय ग्रॅज्युएशन फ्रॉम BMCC. आय वॉज इन माय 3rd year. ऑन पेपर एकही लेक्चर अटेंड नव्हतं केलं मी. आणि आय वॉज वर्किंग. सो मला असं कुठेच त्या न अटेंड करण्याची अनफॉर्च्युनेटली गिल्ट नव्हती बिकॉज मी दिवसभर तर काहीतरी करत होतो जे टुवर्ड्स अ करिअर होतं. म्हणजे मला हे नव्हतं माहिती की आय विल नॉट डू PR लेटर, पण आय वॉज वर्किंग. आणि मी पास झालो. द बिगेस्ट सरप्राईज. आणि मग देन ऑल दीज थॉट्स कम की आता ओके देन व्हॉट नेक्स्ट, शुड आय डू मास्टर्स वगैरे. पण MBAचं कुठलंच ते एंट्रन्स वगैरे काही केलं नव्हतं. आय हर्ड अबाउट दिस कोर्स कॉल्ड मास्टर ऑफ मार्केटिंग मॅनेजमेंट. फक्त MIT आणि ह्याच्यात होता, युनिव्हर्सिटीमध्ये होता. आणि युनिव्हर्सिटीमध्ये जो होता तो दिवसाचा होता. पण मग मी विचार केला की MIT मध्ये करावं. इट्स अ गुड कॉलेज आणि द टायमिंग वॉज रिअली गुड. ओके. 3 to 7:30 वर माय टायमिंग्स. तर सो आय यूज टू गेट टाइम टू वर्क अँड देन गो टू कॉलेज ऑल्सो. बट आय स्टील डिसाइडेड दॅट आय विल क्विट दिस जॉब. आणि सो दॅट वॉज द टाइम जेव्हा आय थॉट की लेट्स स्टार्ट वर्किंग इन डिजिटल मार्केटिंग. व्हेरी न्यू. आणि लेट्स एक्सपेरिमेंट अ लिटल. सो वी स्टार्टेड वर्किंग 2015 त्या मनाने वी स्टार्टेड वर्किंग ऑन अ गुड लेवल. पण 16 फॉर्मली वी डिसाइडेड की ओके एक ऑफिस घेऊ. ओके. आवर फर्स्ट ऑफिस वॉज अ शॉप. ओके. त्याचा हाफ पार्ट वॉज आर्स अँड हाफ पार्ट वॉज ऑफ अ गाय जो आमच्या असा ओळखीचा होता. तो येऊन तिथे एका टेबलावर बसायचा दिवसभर. आय डोंट नो काय तो करायचा, पण मागच्या पार्टमध्ये आम्ही बसायचो. पण गुड वी
टूक दॅट स्टेप म्हणजे सो आत्ता जसं आपण बोलत होतो की यू वर नॉट हॅव्हिंग अ ऑफिस इन द बिगिनिंग. ॲब्सोल्युटली. उलटं झालं इकडे की आम्ही पहिल्या दिवशीच घेतलं. पण आय टेल यू वॉट द बेनिफिट वॉज. सो आय थिंक यू वर्क बिफोर राईट बिफोर दिस स्टार्टिंग दिस. आय हॅड नॉट. म्हणजे मी 6 महिने केलं होतं आणि माझ्या मित्र ज्यांनी माझ्यावर सुरू केलं त्यांनी कधीच नव्हतं केलं. सो सकाळी घरातनं रोज त्याच वेळेला बाहेर पडणं हे त्या ऑफिसमुळे कळलं की हां जवळच जायचंय पण बाहेर पडायचं, टाईमवर जायचंय, पण टाईमवर जायचंय. आपण 3च जण असणार आहे पण तरी आपल्याला त्याच वेळेला तिथे यायचंय. मग डबा कॅरी करायची सुरुवात झाली. मग एका पर्टिक्युलर वेळेलाच बाहेर पडायचं वगैरे. सो आय थिंक दॅट डिसिप्लिन स्टार्टेड ओव्हर देअर. आणि देन मग सो काय होतं ना ते. सो आय एम टॉकिंग अबाउट 2016. अजूनही तेवढा ॲक्सेप्टन्स नव्हता फॉर डिजिटल मार्केटिंग लोकल लेवलला. त्यामुळे आपण बोलायला लागायचो त्यांच्याबद्दल डिजिटल मार्केटिंगसाठी. बट पीपल देन यूज टू से की नाही पण मग आमचं ब्रोशर पण करायचं आहे वगैरे. लकीली वी वर डुईंग ऑल दोज थिंग्स. आम्ही तर आमच्या पहिल्या महिन्यात होर्डिंग डिझाईन केलं होतं. ओके. आणि त्यानंतर बहुतेक 5च गेले असतील या 7 वर्षात. पण सो दॅट वॉज फन. आणि या सो डिजिटल मार्केटिंग हॅज बीन द अँकर टू आवर जर्नी. बट दॅट इज नॉट ऑल दॅट वी हॅव डन. म्हणजे वी हॅव ऑल्सो डन अ फ्यू इव्हेंट्स. वी हॅव ऑल्सो डन अ फ्यू लेट्स से व्हिडिओ ॲड्स. म्हणजे टू अ लेवल वेअर वी शॉट इन गोवा फॉर अ हे म्हणजे सो प्रसन्न पर्पलचं तिथे हॉप ऑन हॉप ऑफ म्हणून ती जी हॉप ऑन हॉप ऑफ बस सर्व्हिस प्रसन्न पर्पल देत होतं गोवा टुरिझमला. सो वी शॉट ॲड्स फॉर दॅट. सो व्हेरियस थिंग्स. पण डिजिटल मार्केटिंग कुठेतरी ते आय थिंक द प्रोड्युसर्स दॅट हॅड गिवन अस दॅट. आणि 5,000 बजेट दिलं होतं. इमॅजिन. सो एक मूवी आहे जी वोंट टेक द नेम बट क्वाईट अ हिट नाव. वी रिमेंबर इट ॲज अ हिट. त्यांनी आम्हाला 5,000 रुपये दिले होते की ह्याच्यात डिजिटल मार्केटिंग करा. पण आय थिंक दॅट 5,000 being able to. So I'm sure you also remember the first budget that someone gave you, trusting you की तू हे स्पेंड करशील. करेक्ट. तर आय थिंक दॅट बजेट वॉज द किक स्टार्ट की ओके वी कॅन डू समथिंग. ओके. आणि मग याच्यात मग कसा इंटरेस्ट कसा येत गेला काय असं. हाऊ डिड दॅट जर्नी मोल्ड की वेर यू फेल्ड की नाही आता ही टीम आहे आता याच्यात. म्हणजे काय की सुरुवातीला तर आय गेस जेही सोशल मीडिया किंवा डिजिटल मार्केटिंग स्टार्ट करतात सुरुवातीला आपल्याला रेफरन्सनीच क्लायंट्स येतात. वर्ड ऑफ माउथ असतं. त्याच्याने बाबा एखादं चांगलं केलं आहे मित्राचं केलं आहे. तर असे काय अनुभव आहेत का तुझे? ओके. सो द फर्स्ट क्लायंट दॅट वी गॉट वॉज नॉट अ रेफरल. आम्ही आहे ना 2 कॅफेज ठरवले. त्याला आम्ही विजिट केलं आणि आम्ही त्यांना सांगितलं की असं असं आहे वगैरे. आणि यू वोंट बिलीव्ह पण तेव्हा द फर्स्ट बजेट दॅट वी गॉट वॉज 15,000 एका महिन्यासाठी. आज जर मी बघितलं तर ते आजही काही लोक तेवढंच देतात. बट आय एम टॉकिंग अबाउट 8 years बॅक. बरोबर. सो तेव्हा आय थिंक इट वॉज अ बोल्ड स्टेप फॉर देम. इट वॉज बिग स्टेप. लाईक सो आय टेल यू इट वॉज कॉफी अँड ब्रेड आर्ट कॅफे. आणि म्हणजे आय एम अमेज हाऊ डिड दे ट्रस्ट अस ॲट दॅट टाइम. मे बी सो वी डिड वेल. म्हणजे 1च महिना केलं. एक फोटोग्राफी कॉम्पिटिशन केली. इट रिअली वर्कड. आणि मग त्याचे जे सगळे फोटोज होते ते आम्ही त्यांच्या इथे डिस्प्ले केले बिकॉज ते आर्ट कॅफे होतं. बरोबर. पण दॅट ट्रस्ट वॉज इम्पॉर्टंट. आणि तो रेफरली नाही आला इज म्हणजे आज मला खूप छान वाटतं. आणि सो वन ऑफ द पार्टनर्स जे तेव्हा होते इन कॉफी अँड ब्रेड. सो कॉफी अँड ब्रेड इज नाव नॉट फंक्शनल. पण वन ऑफ द पार्टनर्स बॅक देन त्याच्यातलं वी रिसेंटली स्टार्टेड अ प्रोजेक्ट टुगेदर. म्हणजे ही इज कन्सल्टिंग समवन ऑन अ प्रोजेक्ट अँड ही कॉल्ड मी आणि ही सेड की अरे हे असं असं प्रोजेक्ट आहे वुड यू बी इंटरेस्टेड. अँड मागच्या आठवड्यात वी स्टार्टेड वर्क टुगेदर. ओके. सो आय थिंक दिस जर्नी ऑफ 7 years वेअर फर्स्ट ही ट्रस्टेड मी विथ समथिंग. आणि आज इफ ही कॅन कम बॅक टू मी अँड से की हे करायचं का. सो आय थिंक दॅट इज द जर्नी. म्हणजे यु नो द क्रेडिबिलिटी ओव्हर द इयर्स. It started as a stranger with him and now it's a referral. Everything else also worked for us in this way. And there's one very interesting incident that happened. So there was again this cafe, एक असं दुसरं. We approached them आणि त्यांना आय थिंक बजेट थोडे हाय वाटले का काय आणि ही डिडंट रिवर्ट. मेलवर पाठवलं होतं. आणि असं एकदम टिपिकल म्हणजे मेलमध्येच कोटेशन होतं. देर वॉज नो अटॅचमेंट. मेलच्या बॉडीमध्येच असं कॉस्टिंग वगैरे दिलं होतं. टेबल पण नव्हतं. मला अजूनही नाही येत आणि मेलमध्ये टेबल बनवतात ट्रस्ट. तर
पण द कॉस्टिंग वॉज रिटर्न आणि माझा नंबर होता खाली. 6 महिने काहीच नाही झालं, ॲक्च्युली 1 वर्ष काहीच नाही झालं. आणि देन आय गेट अ कॉल फ्रॉम दिस पर्सन, द ओनर ऑफ द कॅफे, की अरे तुम्ही मागच्या वर्षी बोलला होतात वगैरे वगैरे, आणि आय वॉन्ट टू स्टार्ट दिस ॲक्टिव्हिटी राईट नाव. तर एक काम कर, तू मंडेला भेटायला या. वी आर टॉकिंग अबाउट अ फ्रायडे. ओके, सो वी आर ऑन फ्रायडे. सॅटर्डे नाईटला एका शॉर्ट सर्किटमुळे द कॅफे कॅचेस फायर. माय गॉड. म्हणजे सिलिंग फॅन वितळला, ह्या लेवलची Oh my आग God. असेल तिथे, आणि सगळं म्हणजे इट वॉज ऑल गॉन. सो संडे मॉर्निंग आय कॉल हिम की यू नो आय हर्ड अबाउट युअर कॅफे गोईंग डाऊन इन दॅट वे. आय एम सो सॉरी फॉर युअर हे, आणि आता तर ऑफकोर्स आपण भेटणार नाही, पण तुम्ही मला कधी काही लागलं तर नक्की सांगा. ते म्हटलं अरे ब्लेसिंग इन डिस्गाइज, वी वर ॲक्च्युली प्लॅनिंग टू रिवॅम्प इट. नाव वी गेट अ गुड पिरियड टू रिवॅम्प इट. बरोबर आहे. म्हणजे एक मध्ये पिरियड मिळाला, कारण का ते छोटं मोठं न करता पूर्णच त्यांना करता यायला. सो वी स्टार्ट वर्क ऑन दॅट. आणि वन ऑफ आवर पार्टनर्स ॲट दॅट टाइम वॉज अन आर्किटेक्ट, जो माझा फ्रेंड होता. सो त्यांनी आम्हाला इंटिरियरचं पण काम दिलं. ओके. ऑल दॅट हॅपन्स, ही डिझाईन्स इट, सगळं बघितलं वगैरे. ग्रे कॅफे, म्हणजे ग्रे वॉल्सवाला कॅफे. इट वॉज गोइंग टू लुक रिअली गुड. आणि मिडवे प्लॅन्स चेंज, आणि द ओनर्स डिसाईड टू मेक इट अ स्टोअर. ओके. सो फार्मास्युटिकल अँड म्हणजे बेसिकली नॉट अ ग्रोसरी स्टोअर, पण काही फार्मास्युटिकल्स वगैरे. आणि बिलीव्ह मी, दे वेंट अहेड विथ दॅट ग्रे इंटिरियर्स फॉर दॅट स्टोर. इट वॉजंट मॅचिंग, बट ऑफकोर्स वाय वुड दे रीडू इट. करेक्ट. मग झालं. सो वी वर व्हेरी सॅड की यु नो संपलं आता, मग काय आता. ऑफकोर्स, अँड ते पेड वगैरे. सो म्हणजे आम्हाला ते पैसे गेले इतकं गिल्टी वाटलं की यु नो वाय आर वी टेकिंग दिस मनी, बिकॉज इट डिडंट शो. म्हणजे वॉट एव्हर वी डिड, इट डिडंट शो. लोगो वगैरे पण बनला होता. आणि देन दिस क्लायंट कॉल्स मी अँड सेज की अरे तो माझा एक साईड बिझनेस होता. माझा जो मेन बिझनेस आहे तो लुब्रिकंट्समध्ये. अच्छा. आणि तिथे सो आमचं लवळेला फॅक्टरी आहे, आणि तुम्ही तिकडे या, काही गोष्टी आहेत ज्या करायच्या आहेत. सो दिस इज, वी आर टॉकिंग अबाउट 2015. ठीक आहे. आणि इट्स बीन वॉट 8 years नाव. 2023 मध्ये आपण, अँड वी आर स्टील वर्किंग फॉर दॅट कंपनी. सो नाव इट यूज टू हॅव 1 brand, नाव इट हॅज, सो पेरेंट कंपनी आहे, आणि त्याच्या अंडर 5 brands होते. ह्या मंथमध्ये विल लॉन्च अनदर ब्रँड. ओके. 6th brand. वाव. So I think what has happened is, so okay, this was, आणि this is how we got the first big हे ज्यांच्यासाठी मग होल्डिंग केलं आणि हे सगळं. बरोबर. लेटर ऑन, नॉट जस्ट फ्रॉम दिस, पण मग असेच काही, म्हणजे यु नो यू गेट वर्क फ्रॉम, यू अप्रोच पीपल वगैरे. आणि त्याच्यानंतर इट हॅज ओनली बीन क्लायंट रेफरन्स. ओके. I think we have not gone out and approached a client after 2019. Awesome, it has man. always been client referrals. Or it's not like we don't want more business, but Absolutely. we have observed that the conversion rate in this way is really high. बरोबर. And these people, the people that you approach in this way, your client referral asset, they already have been told that you are good. हां. So half your Half journey your work is is done. done. Correct. आणि they will not they will not bargain a lot, because काय होतं, शेवटी कुठेतरी त्यांना पण त्या क्लायंटशी बोलायचं असतं. बरोबर आहे. सो त्यांना माहिती असते की what is your price range and Right. what you will do. राईट. तर यू स्टार्टेड युअर वर्क 2019 पर्यंत. आय गेस तुझी टीम डेव्हलप झाली असेल, Yeah. थोडंफार गोष्टी झाल्या असतील, प्रोसेसेस सेट होत असतील, आणि तेव्हाच कोविड येतो. ठीक आहे. सो कोविड आल्यानंतर खूपशा एजन्सीजना खूप अवघड गेलं. मोठ्या मोठ्या एजन्सीज बंद झाल्या, कारण का त्यांचे कॉस्ट आणि ओव्हरहेड्स खूप होते. सगळ्यांनाच ऑनलाईन जमलं नाही. असे खूप काही काही चॅलेंजेस होते. लोक आजारीच पडले वगैरे. तर मग हाऊ डीड यू कोप अप विथ कोविड, आणि कसं तेव्हा बिझनेसवर कसा अफेक्ट झाला, किंवा आणि कसं काय झालं सांगशील का? So the effect of COVID on business and on operations was exactly diverse. We got a lot of business during the first lockdown. म्हणजे we were getting good leads, they were converting, काम सुरू होत होतं. बरोबर.
सो बिझनेस वाईज कोविड वॉज म्हणजे आय डोंट वॉन्ट टू से दिस बट इट वॉज बूमिंग फॉर अस ॲब्सोल्युटली फॉर डिजिटल. कारण का सगळ्यांनाच डिजिटलवर यायचं होतं तेव्हा सगळ्यांना कळलेलं. राईट. बट ऑपरेशन्स वाईज इट वॉज मॅडनेस. 10 वाजता सकाळी सो यू गेट रेडी अँड देन यू सिट ॲट होम आणि 10 वाजता तुम्हाला यू हॅव टू आणि सो आय हॅव नेवर बीन अ पर्सन हू हॅज आय थिंक sat with the laptop for more than 1 hour in the office. Right. Not because I don't like it, but it is so my role is more of coordination or communication. So I'm on the phone kiva talking to clients, talking to a team. म्हणजे even if today right now if you're crossing through the 7th lane Prabhat Roadji and if you just see the balcony you will see me there most of the time. म्हणजे आता काही मित्र तर हात करत करत जातात कारण का त्यांना माहिती की हा इथे असेलच आणि फोनवर बोला असेल. पण तेव्हा हे सगळं जे होतं ना टीमला सकाळी जे जनरली जसं लाईक यू सेड दॅट यू ऑल हॅव अ टीम मीटिंग इन द मॉर्निंग दॅट वॉज नॉट हॅपनिंग राईट. एव्हरीवन वॉज नॉट देअर. बरोबर. आजूबाजूला एक आणि त्यांना सवय नव्हती. मग ते गुगल मीटवर व्हायचं आणि डिझायनर्स बरोबर कोऑर्डिनेट करणं जरा अवघड जातं. बरोबर आहे. म्हणजे वेन यू आर सिटिंग विथ द डिझायनर सो वी डोंट लाईक टू मायक्रो मॅनेज. ओके आय डोंट वॉन्ट टू टेल द डिझायनर की असं नाही असं नाही असं नाही खूप असं नाही आवडत. बरोबर आहे. पण कम्युनिकेटिंग अ डिझाईन बिकम्स व्हेरी डिफिकल्ट वेन यू आर नॉट टुगेदर आणि दिस इज द तेव्हा सगळेच अडॅप्ट होत होते. मे बी टुडे इफ यू टेल मी वर्क विथ अ डिझायनर रिमोटली आय कॅन बिकॉज इट्स बीन 3 years नाव. सो वी हॅव लर्न्ड इट. तेव्हा जरा अवघड जात होतं. आणि ऑल्सो काही क्लायंट्स असे होते ज्यांना आहे ना बिकॉज त्यांना काहीतरी करायचं होतं म्हणून करत होते ते. आय थिंक दे हॅड अ गिल्ट. त्यांना ते त्यांचं रेग्युलर काम नाही करता येते म्हणून ते काही प्रोजेक्ट्स करत होते. दे पेड अस. म्हणजे असं नाही झालं की इट वॉज नॉट लॉस मेकिंग पण दीज प्रोजेक्ट्स डिडंट ॲक्च्युली फ्लाय लेटर ऑन. बरोबर. आणि शॉर्ट लिव्ड होते आणि यू फील बॅड दॅट यू वर्क फॉर समथिंग अ लॉट अँड यू कॅन सी इट टुडे. राईट. ते झालं आणि मग 2021 सो वी ऑल स्टार्टेड गोईंग बॅक टू दी ऑफिस. आम्ही तर आहे ना वी ट्राय टू गो टू दी ऑफिस ॲज सून एज पॉसिबल. सो वी वर वर्किंग फॉर अ पेट फूडचं हे. सो वी गॉट IDs वगैरे. ओके. मी तर आय थिंक मेपासून आय वॉज आउट. ओके. सो आय थिंक इन 2021 जेव्हा परत लॉकडाऊन आणि हे आय थिंक ते लॉकडाऊन पुणे स्पेसिफिक जास्त होतं जे ब्रिज पाडायला होता तो. येस. सो आय एम टॉकिंग अबाउट द जुलै लॉकडाऊन. आय थिंक 2nd week ऑफ जुलैमध्ये वगैरे असेल. ब्रिज पाडण्यासाठीच होतं बहुतेक. तर तेव्हा अ लॉट ऑफ बिझनेसेस स्टॉप्ड वर्किंग विथ अस अँड नॉट म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी परत काम पण सुरू केलं. पण ना तेव्हा आय थिंक इट वॉज इन द फर्स्ट लॉकडाऊन दे हॅड होप की आता सगळं डिजिटल होईल वगैरे. इन द सेकंड लॉकडाऊन त्यांना ना कुठेतरी असं आय थिंक दे वर डिसहार्टंड की आता नाहीच नीट होणार सगळं. तर त्यांनी ना काम थांबवलं आणि आय थिंक वी लॉस्ट 40% ऑफ आवर वर्क. माय गॉड. बट आणि टीम तर तशीच होती. यू कॅन्ट जस्ट गिव्ह अप द ऑफिस किंवा यू कॅन्ट चेंज द ऑफिस बिकॉज यू हॅव टू गो बॅक. यू नो. आणि बाय द सेकंड लॉकडाऊन यू हॅड अंडरस्टूड की एका महिन्यानी परत सगळं नीट होणार आहे. करेक्ट. तुला परत जायचंच आहे त्या ऑफिसला आणि सगळं नीटच होणार. तर होल्डिंग ऑन वॉज द चॅलेंज. तर तेव्हा सो दॅट वॉज द टाईम वेन वी हॅड टू स्ट्रगल अ लिटिल. पण ठीक आहे म्हणजे आय थिंक नाव वी आर ऑल बॅक टू नॉर्मल. वी आर वर्किंग. आता परत थोडंसं ओपन झालं आहे. वी आर गेटिंग न्यू लीड्स आणि वी आर वर्किंग विथ न्यू पीपल. आमच्या युजर्ससाठी जस्ट सोशल मीडिया मार्केटिंग एजन्सी ओनर या पर्स्पेक्टिव्हने एक सांगशील का? कारण का काय आहे की अशा खूप मिसकन्सेप्शन्स आहेत मार्केटमध्ये की सोशल मीडिया म्हणजे फक्त इंस्टाग्रामवर पोस्ट करणं किंवा फ्रीलान्सिंग त्याच्यातलं एक पार्ट असतो. त्याच्यातलं फ्रीलान्सर्स असतात. त्याच्यामध्ये जेव्हा आपल्यासारखी लोक जेव्हा ॲज अ एजन्सी येतात त्याच्यामध्ये भरपूर ॲस्पेक्ट्स असतात. तर कॅन यू जस्ट टेल अ युजर्स की काय जर्नी काय असते जनरली स्टार्ट टू एंड जस्ट सो दॅट दे अंडरस्टँड की ॲक्च्युली सोशल मीडिया मार्केटिंग आणि त्याच्यामध्ये किंवा डिजिटल मार्केटिंग आणि काय काय पोर्टफोलिओज असतात किंवा काय काय प्रोसेसेस असतात काय काय गोष्टी असतात. डेफिनेटली. सो because you mentioned freelancers and I'm sure you have had your tough time dealing with or competing with them. But I was a freelancer once, so I cannot complain. कारण मी पण डेफिनेटली तेव्हा मार्केट ब्रेक करायचो. म्हणजे मला
एक्झिस्टिंग लोकांकडनं त्यांच्या एजन्सीजकडनं मला फोन यायचे की तुम्ही काय रेट ऑफर करताय यार, हे असं नका करू वगैरे. तर आय थिंक दॅट इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ दिस गेम यार. So my let's not say complaint, but my struggle with freelancers has not been their rates, but has been their so if you're working alone, राईट. you're not going to be able to do all of it, right? ॲब्सोल्युटली. मागच्या वर्षी ड्युरिंग अ पिच त्यांनी मला विचारलं की वी आर रेडी टू पे दिस कॉस्ट, बट अरे आमच्या इथे ना आम्हाला असं वाटतं की ही जस्टिफाय नाही होते. आम्ही 2 लोक घेतली तरी हे होईलच आणि ह्याच्यापेक्षा कमी पैसे लागतील. बरोबर. तर मी त्यांना आहे ना स्पेशली मी रात्री बसून त्यांच्यासाठी एक डॉक्युमेंट बनवलं ज्याच्यात. सो आय फाइंड इट व्हेरी कम्फर्टेबल टू पुट थिंग्स इन एक्सेल. म्हणजे ना मी आय कॅन असं पुट डाऊन थिंग्स इन एक्सेल. तर मी आहे ना एक एक्सेल बनवली ज्यात 11 कॉलम्स होते आणि त्या 11 कॉलम्सला नावं होती जी आमच्या टीममधल्या लोकांची होती. आणि मी त्याच्यात खाली असं आय हॅड मेन्शन्ड की हाऊ दिस पर्सन इज गोइंग टू वर्क ऑन युअर प्रोजेक्ट, हाऊ दिस पर्सन. So I actually counted that 11 people are going to work at some point or the other. Maybe one person will work a lot and maybe one person will not work a lot depending on their roles. पण जेव्हा 11 लोक काम करतात तेव्हा फरक पडणार आहे. ॲब्सोल्युटली. ॲब्सोल्युटली. आणि लेट्स फेस इट, इवन इफ समवन इज अ फ्रीलान्सर, ते पूर्ण महिना फक्त एका क्लायंटला तर येणार नाहीत. नाहीच देणार. त्यांचे 4-5 तर मिनिमम असणारच. त्याशिवाय ते आणि नाहीच मॅच होऊ शकत. तर इथे फरक पडतो. मग 11 लोक आणि 11 लोकांमध्ये सो माझ्या मते 11 लोकांमध्ये 10 क्लायंट्सच्या आसपास यू कॅन इझिली मॅनेज. आणि मग देन त्याच्या पुढे आय थिंक सो इट्स द 8 to 10 मध्ये 10 क्लायंट्स इज राईट. आणि त्याच्या पुढे वेन यू ॲड 1 पर्सन यू कॅन मॅनेज मोर क्लायंट्स. सो दॅट्स मार्जिनल. करेक्ट. राईट. तर मी हे त्यांना मोजून दाखवलं की दिस इज वॉट विल हॅपन इफ यू हायर people and this is what will happen if you hire an agency. No harm in hiring people and hey म्हणजे I'm sure a lot of brands do that, but then मग specialized efforts नाही होणार. For example, if someone's good at design, they're sometimes more biased towards placing something the right way than the right words being used. Correct. So they will not justify the copy or they will not give a lot of good content because त्यांना ॲस्थेटिक जास्त इम्पॉर्टंट आहे. बरोबर. राईट. सो हे असं मला कुठेतरी वाटतं की डिझाईन आणि कॉन्टेंट हे पूर्ण सेग्रिगेटेड हवं आहे. अपार्ट फ्रॉम दिस वी ऑल्सो डोंट वर्क विथ अ लॉट ऑफ फ्रीलान्सर्स. म्हणजे ॲज अन एजन्सी वी डोंट आउटसोर्स अ लॉट ऑफ वर्क टू फ्रीलान्सर्स. बरोबर. बिकॉज टाईमलाईन्स मॅच होत नाहीत. करेक्ट. काय होतं वेन everyone's in the office or everyone's working together, they would expect that freelancer to work with their pace. आणि ते नाही झालं तर मग थोडंसं डिस्टर्ब होतं. ॲब्सोल्युटली. आणि कमिंग बॅक टू द क्वेश्चन की जनरली सोशल मीडिया किंवा डिजिटल मार्केटिंगमध्ये काय काय असतं साधारण लोकांना कळायला. सो वेन अँड अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन दॅट यू आस्क की फक्त इंस्टाग्रामच आहे का. सो आय थिंक इंस्टाग्राम बिंग अ व्हेरी सक्सेसफुल प्लॅटफॉर्म. म्हणजे आपण त्यांच्या प्लॅटफॉर्मबद्दल त्यांच्या सक्सेसबद्दल बोललो तर आय थिंक दे आर द मोस्ट सक्सेसफुल. व्हॉट हॅपन्ड विथ थ्रेड्स इज व्हॉट वी आर सीइंग राईट नाव. करेक्ट. सो आय थिंक दे आर डाऊन बाय 80%. आणि ते तसंच होणार. वन थिंग वॉट आय अंडरस्टूड वॉज की इंस्टाग्राम इज द मोस्ट पॉप्युलर प्लॅटफॉर्म कारण का तिथे ना यू गेट टू सी अननोन पीपल अ लॉट. राईट. थ्रेड्समध्ये आता सर्चमध्ये एक्सप्लोर पेजच नाही आहे. ओके. राईट. So you're going to see content from the people you you are following on Instagram. Right. So you chose people and then you're seeing their content. Okay. पण इंस्टाग्रामवरचं इफ यू सी इंस्टाग्रामवर सगळ्यात जास्त काय चालतं. रील्स का चालतात कारण का मी तुझी रील उघडतो मग मला पुढची रील कदाचित रुचाची दिसते, त्याच्या पुढची कदाचित सुमितची दिसते. करेक्ट. राईट. सो I don't know Rucha, I don't know Sumeet, but then that is the novelty that Instagram brings to my feed. I think म्हणून Instagram चालतं. आणि when it comes to social media marketing होतं काय लोकांना Instagram प्रेफरेबल वाटतं कारण का ते त्यांचा वेळ खूप घालवतात त्यात. करेक्ट. सो त्यांना पटकन तेच दिसतं. करेक्ट. बट देन ऑफकोर्स लिंक्डइन इज व्हेरी इम्पॉर्टंट वेन यू गो फॉर एनी बिझनेस. म्हणजे आधी कसं होतं लिंक्डइन B2B बिझनेससाठी, पण नाव इट इज वॉट आय स्टार्टेड अंडरस्टँडिंग इज की B2C मध्ये पण उपयोग होतो. बिकॉज एम्प्लॉयर ब्रँडिंग विच इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक टू टच नाव डेज.
तर ते तिकडे होते म्हणजे यु नो हाऊ मेनी पीपल हॅव वर्कड हिअर किंवा यु नो त्यांचं. आणि आता लिंक्डइन इज गिव्हिंग गुड इन्साइट्स म्हणजे की व्हॉट इज द मीडियन टेन्युअर ॲट दिस ऑर्गनायझेशन किंवा ते ग्राफ देतात की किती लोक ॲट्रेशन कसं आहे. सो हे सगळं बघणं पण इम्पॉर्टंट आहे म्हणून एम्प्लॉयर ब्रँडिंग. आणि सम कॉन्टेंट रिअली गोज वेल ऑन लिंक्डइन सो लॉंग फॉर्मॅट. आता टॉकिंग अबाउट द प्रोसेसेस, आय थिंक सोशल मीडिया मार्केटिंग काही आहे ना, आम्हाला कधी कधी जाणवलं की सम क्लायंट्स डू सोशल मीडिया मार्केटिंग बिकॉज दे फील की द ब्रँड शुड बी सीन बाय द पीपल दे नो. त्यांना शेअर करायला आवडतं, राईट? ठीक आहे, आमच्या लोकांना दिसेल का? हां, सो ग्रेट. पण मग त्यांनी काय होतं, ते क्लायंट आय थिंक शॉर्ट लिव्ड असतो बिकॉज काही महिने दिसतं. करेक्ट, 2 ते 3 महिने मॅक्सिमम त्यांचा तेवढा तो. बरं, आणि देन दे स्टॉप एंगेजिंग विथ इट. मग त्यांना असं वाटतं की यार याचा उपयोग नाही आता. पण ऑफकोर्स द विक्टरी इज वेन यू ब्रिंग अननोन पीपल टू द प्लॅटफॉर्म, राईट? तर हाऊ डू वी गो अबाउट इट, किंवा प्रोसेस जर म्हणायला गेलं तर आय थिंक द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज टू स्टडी what has the brand been doing before, if it's a already existing brand or well established brand. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल वी हॅड अ क्लायंट रिसेंटली, ट्विटर कधीच त्यांनी वापरलं नव्हतं कारण का एक फूड जॉईंट आहे, का वापरायचं ट्विटर असं त्यांचं म्हणणं होतं. आणि इट्स अ नोन ब्रँड, ओके. तर आम्ही त्यांना एक सर्च करून दाखवला ट्विटरवर, काही थोडेसे परम्युटेशन कॉम्बिनेशन केले हॅशटॅग्सचे, राईट. at least 20 people had already tweeted about their brand. Wow. So that's good, right? That's very good. That's more engagement than Instagram, मी म्हणेन आता तर. हां, पण त्यांना माहितीच नव्हतं की काय टॅग करायचं आहे म्हणून त्यांनी हॅशटॅग करून सोडून दिलेलं. ओके. तर सो असं नाही आहे की ट्विटर इज नॉट ग्रेट, राईट? सो आय थिंक द स्टडी ऑफ द ब्रँड म्हणजे कुठे what have been the mentions of that brand on social media is very important. And then we start with the, hey, म्हणजे you plan the content. Every brand will have a platform. म्हणजे most of the brands will point toward Instagram, पण some brands will really do well on LinkedIn. Correct. Right? Some brands will really do well on Facebook. आमच्याकडे आता रिसेंटली एक FMCG ब्रँड आलाय, त्यांच्यासाठी वी आर मेकिंग पोस्ट. आम्ही इंस्टाग्रामच्या अँगलनी बघत होतो, सो लर्निंग, राईट? बरोबर. आम्ही विचार करत होतो की इंस्टाग्रामवर चांगलं होईल, पण आम्हाला नंतर जाणवलं की फेसबुकवर 50+ लेडीज रिअली इंटरॅक्टेड विथ द ब्रँड. ॲब्सोल्युटली. आणि आम्ही बूस्ट इंस्टाग्रामवर करत होतो. देन वी इमिडिएटली शिफ्टेड आवर बजेट टू द फेसबुक हे, अँड इट वर्कड वंडर्स. राईट. सो दिस हॅज बीन द म्हणजे लर्निंग तर कंटिन्युअस आहे, विच प्लॅटफॉर्म वर्क्स, विच डझंट. आणि आय थिंक टायमिंग इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. सो वॉट आर यू डुईंग, वेन आर यू डुईंग इट, नॉट जस्ट द डेट बट द टाइम वेन यू पोस्ट. राईट. म्हणजे इफ यू पोस्ट अबाउट, सो आय थिंक आय हॅव ऑलवेज हॅड दिस हे की वेन यू आर वर्किंग फॉर अ B2B ब्रँड, शो इट टू देम इन द डे टाइम. करेक्ट. बिकॉज त्यांचे जे क्लायंट्स आहेत, त्यांचे जे प्रॉस्पेक्ट्स आहेत, ते त्यांचं काम म्हणून ह्या ब्रँडकडे बघणार आहेत. मे बी सम परचेस पीपल, मे बी सम हे, राईट? सो ते त्यांचं काम म्हणून हा ब्रँड बघणार आहेत. आणि वेन यू आर डुईंग समथिंग फॉर अ B2C क्लायंट, ते पण लीजरमध्ये किंवा फूड किंवा हे, देन शो इट इन द इव्हनिंग बिकॉज आफ्टर वर्क लोक बघणार. एक्झॅक्टली. किंवा इट्स समथिंग दॅट दे आर. ते तुला असं वाटतं प्लॅटफॉर्म टू प्लॅटफॉर्म पण हे डिफर होतं? डेफिनेटली होतं. कारण का आमच्या मते असं आहे की लिंक्डइन मंडे टू फ्रायडे हे ह्याच्यातच ते चालतं, विकेंडला कोणी उघडत पण नसेल. राईट. पण इंस्टाग्राम आणि फेसबुक असं आहे की विकेंडला जास्ती ओपन करतात लोक. येस. तर मग त्याप्रमाणे हाऊ डू यू टेल युअर क्लायंट, जर कोणी B2B तुझ्याकडे बिझनेस घेऊन आलं, सो त्यांना असं असतं की अरे मला इंस्टाग्रामवर टाकायचं आहे, पण कधी कधी आपल्याला ॲज अ मार्केटर सांगावं लागतं की अरे हा तुमच्यासाठी प्लॅटफॉर्म बरोबर आहे का. कारण का आय फील की सगळे ब्रँड हे नाही मार्केट होऊ शकत इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. यू हॅव टू चूज. सो हाऊ डू यू डू दॅट, हाऊ डू यू एक्सप्लेन द क्लायंट की काय कुठला प्लॅटफॉर्म बरोबर आहे. Honestly, what we have started doing now is we have started making posts which are more, let's say, platform oriented. So not like we don't post it on the other platforms, but we tell the client ki ही जी post है ना, this is more towards LinkedIn. So आम्ही त्या हिशोबाने बनवली. Then the layout and everything is also किंवा longer captions. People love engaging with that. तर हे होतं LinkedIn. So आम्ही असं करतो, but we also post it on other platforms. बिकॉज लेट्स से जर B2C ब्रँड नसेल
तर लेट इट स्टे ऑन द अदर प्लॅटफॉर्म ऑल्सो द कॉन्टेंट राईट इज वॉट वी डू. आणि so what we have a tough time explaining to the clients is that festival posts are not important unless if you are talking about a food brand which is pointing towards a festival, then I can understand. राईट, विथ डिस्काउंट्स or समथिंग, तरच त्याचं महत्व असतं. पण एखादा let's say some Jayanti for a brand which is into let's say completely different, म्हणजे तो B2B ब्रँड आहे आणि तो अगदीच कुठला तरी इंडस्ट्रीयल ब्रँड आहे, तर इट विल नॉट रिअली इम्पॅक्ट, म्हणजे काही त्याची तेवढी नीड नाही आहे. आणि थँकफुली आवर क्लायंट्स हॅव स्टार्टेड ऑल्सो नाव दे हॅव अंडरस्टूड की हा नाही, ह्याची गरज नाही आहे. आणि आम्ही तर त्यांना म्हणत होतो की बघा ना, आम्हाला ते जास्त सोपं पडणार आहे. बरोबर. कारण का यू ओपन एनी स्टॉक वेबसाईट, यू विल गेट अ लॉट ऑफ ग्राफिक्स फॉर दॅट. आणि त्या दिवसात तेच एक्झॅक्टली चालतं. एकतर व्हॉट्सअप भरलेलं असतं आपलं, राईट, किंवा मग सोशल मीडिया उघडा, तिकडे सगळ्यांचे पोस्ट असतात. राईट. आणि ते बनवणं पण जास्त सोपं आहे. सो आम्ही क्लायंटला रिसेंटली सांगितलं की हे बघा, हे जास्त सोपं पडेल आम्हाला, पण आम्हाला वाटतं की लेट्स नॉट स्पेंड टाइम ऑन दॅट. आणि आम्ही तुम्हाला एक लिमिटेड नंबर ऑफ पोस्ट देतोय, डोंट स्पेंड युअर मनी ऑन दॅट, इट्स नॉट गोइंग टू गेट यू एनिथिंग, लेट्स वर्क ऑन समथिंग एल्स. तर हळूहळू कळायला लागलंय. मग काही लोक आलेत जे म्हणतात की मग ऍटलीस्ट स्टोरीवर टाकूयात. सो दॅट इज वन, नाव दॅट शिफ्ट हॅज हॅपेंड, की ते 24 तासासाठी असतात. मग स्टोरीजवरच राहू द्या. ठीक आहे, मग त्या ग्रेड मध्ये नको, पण स्टोरी तर ठीक आहे. सो ते आहे. मग असे पण प्रश्न येत असतील ना तुला, की मग जर फेस्टिव्ह खेळ पोस्ट टू स्टोरीमध्ये टाकणार, मग तो पोस्टमध्ये कन्सिडर करायचा का नाही करायचा? ऑफकोर्स. मला ऍक्च्युली परवा एकांचा फोन आला होता, एक नवीन क्लायंट आहेत, आणि त्यांनी विचारलं की अरे ती काल केलेली स्टोरी आज का दिसत नाहीये. म्हटलं, मग मी त्यांना समजवलं की असं असं असतं, ते 24 तासासाठी असते, पण तुम्ही मग हायलाईट्समध्ये बघा, तिथे ती आहे, वी हॅव ॲडेड इट. सो इतके अजून नवीन आहेत लोक प्लॅटफॉर्म्सला, सो ते थोडंसं दॅट इज अ चॅलेंज. म्हणजे रिसेंट हे चॅलेंज अबाउट platforms being diverse, I am trying to explain that LinkedIn does not have brand logins. It is run by people, so people log in and they act as an admin. बरोबर. So brands will have pages and not accounts. पण मग कधी you have to tell them की ठीक आहे आपण ट्राय करू, आणि मग ते ब्लॉक होऊन जातं. अँड देन नाहीच होत कारण का आता तर ते फेसबुक पण आणि लिंक्डइन पण दे आर आस्किंग फॉर आयडेंटिटी कार्ड. राईट. सो दॅट इज अ चॅलेंज की प्लॅटफॉर्मचे हे म्हणजे मग तुम्ही लिंक्डइनचं आयडी हे म्हणजे काय ते आयडी पासवर्ड पाठवलाच नाहीच पाठवू शकत, कारण तुम्ही ऍडमिन आहात, सो यू कॅन कंट्रोल. पण मग तुम्ही ट्विटरचा पाठवलाय, पण तो प्लॅटफॉर्मच वेगळा आहे. सो हे थोडंसं चॅलेंज आहे. आय थिंक आपला रोल मार्केटिंग करण्यापेक्षा जास्ती लोकांना समजवण्यात, क्लायंटला समजवण्यात पण खूप महत्त्वाचं असतं की कुठला प्लॅटफॉर्म कशासाठी आहे आणि त्याचे काय गो अबाउट्स आहेत आणि कुठल्या प्लॅटफॉर्म काय मटेरियल चालतं, कधी चालतं. आय थिंक हे एज्युकेट करणं पण फार महत्त्वाचं झालेलं आहे. आता पूर्वी जसं कोविडच्या आधी वेनेवर आय यूज टू गो फॉर अ पिच, मला सांगायला लागायचं क्लायंटला की तुम्हाला काय यायला पाहिजे. पण आफ्टर कोविड मला फक्त एवढंच बोलायचं होतं की तुम्हाला कुठल्या प्लॅटफॉर्मवर यायला पाहिजे, कारण तोपर्यंत सगळ्यांना कळलेलं की याचं महत्त्व काय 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 असं वगैरे. तर माझा प्रश्न असा की एखादं असं कुठलं कॅम्पेन किंवा कुठलं क्रिएटिव्ह तू बनवलेलं आहेस किंवा तुझ्या कंपनीने बनवलेलं, तुला असं वाटलं की त्यावेळेस फार बिझार आहे किंवा अनकन्व्हेन्शनल आहे, पण ते खूप छान चाललं, असं काही एखादं उदाहरण आहे का तुझ्याकडे? ओके, सो कॅम्पेन होतं कोविडमध्ये, कोविडमध्ये. सो पेट्स गॅलरी म्हणून आय थिंक पुण्यातल्या बऱ्याच लोकांना माहिती असेल, बिकॉज नळस्टॉपला आहे. सो इट्स अ फ्रेंड्स शॉप, त्यामुळे वी वर वर्किंग ऑन दॅट ब्रँड तेव्हा. आणि आम्ही ना एक कॉम्पिटिशन केली. द कॉम्पिटिशन वॉज की तुम्ही तुमच्या पेटचा फोटो आम्हाला पाठवा, आम्ही तो पोस्ट करू विथ अ फ्रेम, जी ज्याच्यात फक्त लोगो होता आणि एक थोडंसं म्हणजे जस्ट फ्रेम होती. बरोबर, ठीक आहे, ऑन आवर इंस्टाग्राम पेज. आणि वी विल, सो एक टेन्युअर ठेवला होता आणि त्याच्यानंतर वी विल अवॉर्ड द पेट
हु हॅज गॉट द मॅक्झिमम नंबर ऑफ लाईक्स. बरोबर. सो आपलं अकाउंट आहे त्यामुळे मिस्चिफचा प्रश्न नाही आहे की ते Absolutely. यु नो हे. हां. आणि तेव्हा असं आम्हाला वी आर होपिंग की मिस्चिफचा ॲक्च्युली प्रश्न नाही. सो वी स्टार्टेड दिस. इनिशियली पहिल्या 2-3 दिवसात यू डोंट गेट हे. सो यु नो लोक कधीच डेडलाईनच्या बरोबर 5 दिवस आधी देत वगैरे नाही. फोटो पाठवत नाही. Correct. त्यांना ते आवडच असते नंतर पाठवायचे. तर मग सो आम्ही आहे ना काय केलं, पहिले वी एंगेज अ लॉट ऑफ नोन पीपल सो त्यांचे, आणि वी स्टार्टेड पुटिंग फोटोज. ओके. दे न्यू की त्यांनी फक्त आमच्यासाठी फोटो दिला होता. बट देर वॉज नो फीज टू पार्टिसिपेट, Right. नथिंग. यू जस्ट हॅव टू सेंड अ फोटो आणि नाव सांगायचं आहे पेटचं, त्या फ्रेमवर नाव पण बरोबर. असणार होतं. व्हॉट हॅपन्ड वॉज, ते इतक्यात लोकांना दिसायला लागलं की ऑर्गॅनिक इम्प्रेशन्स वर अ लॅक वाव. फॉर दॅट कॅम्पेन. वाव. हां. आणि सो देर वॉज अ प्रिन्सेस फ्रॉम जोधपूर ओके. जी सो आमच्या एका क्लायंटची मैत्रीण होती. हां. तिने हिचा फोटो बघितला, म्हणजे हिच्या पेटचा फोटो बघितला, आणि ती म्हणली की मला पण करायचं आहे. ती म्हणली की पण अगं त्याचं एक साधा छोटासा कॉन्टेस्ट आहे, म्हणजे ते शॉप पुण्यात आहे, तू जोधपूरची आहे. नाही पण माझ्या पण डॉगचा फोटो हवा माझ्यात. शी ॲक्च्युली सेंट इट, वी पोस्टेड इट. सो तेव्हा आम्हाला कळलं की यु नो व्हॉट यू प्लॅन कॅन हॅव गुड ऑफ, इन दिस केस रिअली गुड repercussions way beyond your imagination. Right. Later on, so when we were closing that contest ना, 2 लोकांनी पेड लाईक्स घेतले होते वाव. ऑन आर पोस्ट. ओके. सो देर वर टूल्स, हां. आणि असे 500 लाईक 600 लाईक आले होते. म्हटलं की शक्यच नाही आहे. बरोबर. पण वी हॅड टू अवॉर्ड देम. आणि मग ऑफकोर्स म्हणजे सो काही लोकांचे, आणि एक दुसरे 2 अकाउंट होते ज्यांना जेन्युइन 500 लाईक्स आले होते, म्हणजे त्या पर्टिक्युलर पेटच्या फोटोला, बिकॉज त्यांनी शेअर केलं होतं. दे हॅड गुड नेटवर्क, त्यांनी शेअर केलं होतं. वी अवॉर्डेड एव्हरी वन, वी वर फेअर टू एव्हरी वन. पण आय थिंक दॅट वॉज इट वॉज अ रिअली नाईस मोमेंट फॉर अस की यु नो फॉर समथिंग दॅट यू डिझाईन्ड, राईट, त्याच्यासाठी पीपल आर ॲक्च्युली गोईंग आउट ऑफ द वे. वेदर इट वॉज फेअर ऑर नॉट, it doesn't matter now. Everyone got their rewards. म्हणजे जर कोणी सेकंड होतं आणि वी न्यू दॅट दे वर गुड, आम्ही त्यांना पण हे दिलं, आणि आम्ही जाऊन सगळ्यांना हॅम्पर्स दिले. सो देर वर ट्रीट्स फॉर द पेट्स आणि अशा काही गोष्टी होत्या. पण दॅट आय थिंक वॉज रिअली सक्सेसफुल. म्हणजे एक असं कॅम्पेन हिट तर हिट आय गेस. आणि त्या मोमेंटला एवढा आपला विचार नसतो हे कसं लँड होईल, काय होईल. बट आय थिंक एक्झिक्युशन आणि वन्स इट क्लिक्स, आय थिंक इट गोज व्हायरल. जसं आता आपण म्हणतो की रील्स आणि हे सगळं व्हायरल होतं आहे, तर आय थिंक हा त्यातलाच भाग आहे. सो नाव, जसं पूर्वी इंस्टाग्राम वॉज अ फोटो शेअरिंग प्लॅटफॉर्म, आणि नाव आय थिंक द ट्रेंड हॅज कम्प्लिटली शिफ्टेड टू रील्स, टू व्हिडिओज, राईट. आय थिंक कारण का इंस्टाग्राम इज चेसिंग टिकटॉक टू बी नंबर 1 प्लॅटफॉर्म फॉर व्हिडिओज. सो हा जो शिफ्ट आलेला आहे की आता ॲज एजन्सी ओनर्स, जास्ती आधी क्लायंट जेव्हा आधी आपण त्यांना स्टॅटिक्स द्यायचो किंवा पोस्ट द्यायचो क्रिएटिव्स वाईज, ते आता सगळे म्हणतात आम्हाला व्हिडिओज जास्ती पाहिजे. सो मग यासाठी हाऊ डू यू ऑल मॅनेज, म्हणजे कसं करतात तुम्ही? व्हिडिओ एडिटर्स तुम्ही स्पेशली हायर करतात, ग्राफिक डिझायनर्सना तुम्ही सांगतात की नाही यू ऑल ऑल्सो कम अप विथ व्हिडिओज? हाऊ डू यू मॅच दिस? टू मॅच दिस वी हॅव ॲक्च्युली नाव ॲडेड समवन टू द टीम हू इज रिस्पॉन्सिबल टू शूट रील्स. ओके. सो त्यामुळे लाईव्ह रील्स चांगल्या बनतात फॉर द क्लायंट्स. आणि थँकफुली वन ऑफ आवर ग्राफिक डिझायनर्स हॅड ऑलवेज वॉन्टेड टू बिकम अ व्हिडिओ लाईक मोशन ग्राफिक एडिटर, राईट. अँड इनफॅक्ट नेहमी आमचं हे कॉन्व्हर्सेशन व्हायचं की अगं हो आय नो यू रिअली लव्ह दॅट, पण अगं त्या टाईपचं फार गोष्टी येत नाहीत. नाव डेज त्या टाईपच्या गोष्टी आता खूप करायला मिळतात. सो शी इज ऑल्सो हॅपी. आणि कसं होतं नाव क्लायंट्स, म्हणजे ना क्लायंटला एखादी गोष्ट ज्याच्यात फार काही ॲनिमेशन जरी नसेल ना, तरी दे वॉन्ट मोशन टू इट. दे वॉन्ट इट टू बी अ रील इन्स्टेड ऑफ अ पोस्ट. राईट. वी हॅव टू मेक पीस विथ इट. म्हणजे आता यू पण सगळ्याच क्लायंट्सना हे पॉसिबल नसतं, कारण का ॲज अ एजन्सी ओनर आपल्याकडे डायव्हर्स क्लायंट्स असतात. आता काय जे ब्रँड आहेत, फॉर एक्झाम्पल जे फायनान्समध्ये किंवा असा सिरियस ब्रँड आहे, त्याचे रील्स करणं खूप चॅलेंजिंग होतं, पण डिलिव्हर करावं लागतं. मग त्यावेळेस
what do you do? How do you like for example आपण एक एक्झाम्पल घेऊ एखादा फायनान्स ब्रँड आहे जो लोकांना सेविंग्स आणि असं असं सगळं शिकवतोय टीनेजर्सना किंवा मिलेनियल्सना किंवा सगळ्यांना एज ग्रुप ऑफ 18 to 30. तर या सपोज असं जर तुझ्याकडे कुठला ब्रँड आला तर हाऊ डू यू गो अबाउट इट? हाऊ वुड यू मेक सम रील्स ऑफ व्हिडिओ कंटेंट? व्हॉट वुड यू टेल युअर क्लायंट? So the challenge over here is कि they want someone to talk in the reels. None of our team members is going to be able to do it because त्यांना बाकी पण a lot of tasks, right? बरोबर. Plus मग ते म्हणतात की आमच्या इथले लोक करतील. But then 2 times if you shoot someone from their team, they kind of start becoming the face of the. करेक्ट. Then that person would not like it. हे पण होतं. बरोबर आहे. So this is a challenge कारण because some of them don't want to face the camera. Some of them, if they want to face the camera, then they will not do anything else. तर हे चॅलेंज आहे डेफिनेटली. रिसेंटली व्हॉइस ओव्हर्स तर आम्ही इन हाऊस केले म्हणजे बिकॉज द क्लायंट टोल्ड अस की व्हॉइस ओव्हर हवा आहे. पण मग म्हटलं की विल नीड अ स्टुडिओ. नाही तुम्ही करा ना फोन ना, आम्ही ट्राय केला चांगला होतो. मग आता ठीक आहे, मग आम्ही पण करतो काय आता. सो देर इज नथिंग यू कॅन डू अबाउट दॅट. पण आय थिंक मुव्हिंग ऑन काय होईल ना आता, सिन्स एव्हरी वन इज नाव स्टार्टिंग टू डू इट, मग त्याच्यात ॲस्थेटिक कॉम्पिटिशन व्हायला लागेल आणि आय थिंक पीपल देन गो बॅक टू डुईंग इट वेल. करेक्ट. आत्ता ते थोडं फ्रुगल चाललंय. करेक्ट. बट वेन देअर कम्पिटिटर्स डू इट इन अ बेटर वे, सम एजन्सी मॅनेजेस टू कन्व्हिन्स देम की आपण जरा बेटर स्केलवर करू. बरोबर. दे विल ऑल्सो फील की अरे हां आपण पण थोडंसं ॲस्थेटिकली करायला हवं. राईट. अशा चॅलेंजेस जेव्हा येतात तेव्हा क्लायंटच कधी कधी आपल्याला सजेशन देतात की अरे इन्फ्लुएन्सर वापरू, किंवा आता देन कमिंग टू दॅट इम्पॉर्टंट टॉपिक ऑफ सोशल मीडिया वेअर पीपल थिंक इन्फ्लुएन्सर होणं हा एक सोशल मीडिया मार्केटिंग येणं किंवा करणं ह्यातला भाग आहे. तर हाऊ डू यू लुक ॲट दिस इन्फ्लुएन्सर्स थिंक हू हॅव बिकम इन्फ्लुएन्सर्स ऑन इंस्टाग्राम, maybe due to COVID and at that time, the right time when Reels was launched? How do you see this influencer culture developing? आणि त्याचे कारण का प्रोज अँड कॉन्स खूप आहेत. सो तुझा टेक काय ऑन दिस इन्फ्लुएन्सर्स अँड थिंग्स? So recently we hired someone solely for the purpose of coordinating with influencers. And of course starting small, we are doing it for some brands and eventually we'll do it on a bigger scale. But so I think the decision about this was very clear की ना डे वनला आम्हाला माहिती होतं की वी विल नेवर रिप्रेझेंट द इन्फ्लुएन्सर. म्हणजे होतं काय, टुडे इफ आय शूट विथ यू ॲज अ इन्फ्लुएन्सर, टुमॉरो आय एम गोइंग टू, म्हणजे ते थोडंसं इन्क्लिनेशन असं होतं की मारे ह्याच्याशी आपला जर चांगला रॅप आहे, ह्याच्यासाठी कुठला ब्रँड वर्क करेल त्याला आपण अप्रोच करू. बरोबर. वी डोंट वॉन्ट दॅट टेम्पटेशन. वी clearly want to work with the brands. If you are suitable for the brand today, we'll work with you. Tomorrow if you're not, we'll not contact you. Barabar. So no affiliation with the influencers in this way where we start representing them. Correct. This is what we have decided. And so influencers work. It works, really works. पण आहे ना, choosing them is very important. कारण हे होतं नाही तर मग त्या ब्रँडला ते सूट नाही होत किंवा त्यांचं ऑडियन्स. सो आम्ही इन्साइट्स तर मागतो, ऑफकोर्स एव्हरीवन डज दॅट. पण थोडंसं ब्रँडला पण आधी आम्ही विचारतो की शुड वी दिस इज द पर्सन वी आर थिंकिंग अबाउट आणि शुड वी अप्रोच दॅम. ऑल्सो वन थिंग दॅट वी हॅव डिसाइडेड इज, लाईक आय सेड, वी डोंट वॉन्ट टू रिप्रेझेंट द इन्फ्लुएन्सर्स. सो इन दॅट केस वी डू नॉट चार्ज अ सिंगल रुपी ओव्हर द फी ऑफ द इन्फ्लुएन्सर. ओके. We tell the brand that this is a service that we will add to the retainer. Of course, the retainer amount changes. बरोबर. And then we will work for you. I mean, we'll scout for influencers. And what we have observed is that the micro influencers really work. कारण come on, you know की एखादा इन्फ्लुएन्सर समजा 1 million फॉलोअर्स वाला आहे, की असेल 1 million नाही पण जरी 2.5 million फॉलोअर्स वाला असेल आणि त्याच्या पेजवर रोज समजा काहीतरी एक प्रॉडक्टच दिसणार ना, तर पीपल स्टॉप फॉलोईंग देम फॉर द प्रॉडक्ट्स. दे जस्ट ते लोक त्यांना आपला लोकांना कळलं आता की व्हॉट इज अन ॲड अँड व्हॉट इज नॉट. फॉर एक्झाम्पल, व्हॉट्सॲप ऑलवेज टोल्ड अस दॅट इज गोइंग टू बी फ्री, राईट? It is. But now if you see, a lot of businesses have started messaging on WhatsApp. Right. WhatsApp earns through the APIs. ठीक है? तर tell me how many
लेट्स से प्रमोशनल मेसेज डिड यू रिसीव टुडे ऑन व्हॉट्सअप, आरामात 3 ते 4 तरी मला मिळतात. हाऊ मेनी डिड यू रीड? 0. राईट. सो आपला डोळा ट्रेन झाला की ते नाव असेल ना, आपण लिटरली वाचताना ते नावच वाचत नाही. अग्रीड. तर ते तसंच कुठेतरी त्या इन्फ्लुएन्सर बद्दल पण आहे की ते यू मला तेच अंडरस्टँड. झालंय. या ज मोमेंट त्या कंटेंटमध्ये ते एखाद्या प्रोडक्टचं नाव घेतात, तिकडे इंटरेस्ट निघून जातो बघणाऱ्याचा. मग आपण डायरेक्ट लगेच फ्लिप करतो किंवा पुढे जातो किंवा असं. जे तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे. सो देन वी वॉन्ट टू वर्क विथ मायक्रो इन्फ्लुएन्सर्स जे ॲक्च्युली त्या ब्रँडच्या कुठेतरी दे कॅन टॉक अबाउट इट. तर वी डू दॅट. त्यामुळे इट इज. आणि थोडंसं आहे ना, काय होतं इन्फ्लुएन्सर्सचं थोडंसं सॅच्युरेशन पण होतं आता. फेक फॉलोअर्स घेतात, बरोबर. रीलला फेक व्ह्यूज घेता येतात. बरोबर. मध्ये वी वर्क विथ अ इन्फ्लुएन्सर आणि एका ब्रँडसाठी हर इन्साइट्स वर ऑल इन प्लेस, चांगलं होतं. आणि तिने रील टाकली, अर्ध्या तासात 50,000 व्ह्यूज आले. वा. ओके. सो असा एक हायपोथेटिकल फिगर समज, 50,280. आत्ता जर मी बघितलं ना तर 50,310 पण नसतील. संपले तिथेच. त्या अर्ध्या तासातच तिचं ते काम संपलं. तिला पैसे मिळाले, तिने एक टूल वापरलं ज्याच्यामुळे तिला चांगली हे मिळाले. त्याच्यानंतर नन ऑफ द न्यू पीपल सॉ इट. आणि इंस्टाग्राम ऑल्सो अंडरस्टँड्स. सो ॲब्सोल्युटली दॅट व्हिडिओ वॉज नेव्हर शोन टू समवन ऑन एक्सप्लोर एव्हर अगेन. तर एक फेक पण खूप आहे. सो यू रिअली नीड टू हॅव दॅट आय दॅट यू विल अंडरस्टँड की विच इज फेक. आम्ही एकदा फसलो, म्हणजे आपण ह्या फील्डमध्ये असून फसलो. मग तर साधी लोक तर फसतीलच. खरंच. हॅव यू ट्राईड? अ लॉट ऑफ पीपल डोंट अंडरस्टँड विच इज अन ॲड अँड विच इज अ रील. ॲब्सोल्युटली. सो माझे बाबा मला कधी कधी एखादी गोष्ट दाखवतात की अरे ह्याची ॲड आली मला, पण ती एक रील असते जी त्यांना सजेस्ट झालेली असते. सो तो स्पॉन्सर्ड जे आपल्या लक्षात तिकडे जातं, पण नॉट एव्हरीवन. आणि ते असंच आहे. पण आजकाल म्हणजे स्पॉन्सर्ड कंटेंट एवढा आहे की लोक स्क्रोल करताना त्यांना कळत पण नाही. रादर आता मी फेसबुकचं म्हणेन तुला की सध्या फेसबुकला मी जास्त अट्रॅक्ट झालं, त्यांचं व्हिडिओ कंटेंट खूपच चांगला झालेला आहे. म्हणजे जो आधी जसं डेड झालेलं, गुड रेकमेंडेशन्स, रिअली स्ट्रॉंग अल्गोरिथम्स. म्हणजे यूट्यूब लेवलला गेलेले आहे त्यांचे. जे शॉर्ट्स जसं आत्ता चाललं, म्हणजे थर्डला मी इंस्टाग्राम ठेवीन, सेकंडला फेसबुक, फर्स्टला यूट्यूब ऑलवेज. तर तिकडे पण असं झालं की काय म्हणजे इवन वी बिईंग इन द सेम फील्ड, मलाही कधी कधी प्रॉब्लेम होतो, अरे ही ॲड आहे का, हे मला खरंच म्हणजे कंटेंट इतका एंगेजिंग. गुड. वी आर रिअली वर्किंग हार्ड ऑन दॅट. तर आता हेच याच्यावरच आपला नेक्स्ट प्रश्न आहे की जेव्हा आपण एखादी गोष्ट बघायला लागतो, फॉर एक्झाम्पल एखादा ट्रॅव्हल ब्लॉगर असेल, तो ट्रॅव्हल ब्लॉगर रील लाईक करायला लागला तर त्याला तसं कंटेंट दाखवतं. एखादा फूड ब्लॉगर आहे किंवा एखादा सेलिब्रिटी बघतो, तर हे कंटेंट रेकमेंडेशन्स हे काय असतात, कसं हे अल्गोरिथम्स वर्क होतात, काही याच्यावर फॉर अ युजर्स काही पण असं काही सांगू शकशील? सो आय थिंक काय होतं ना, what content you are consuming will define what content you are going to consume as a sponsored content. Recently I observed, I was following someone and he had posted about a pizza. एक पिझ्झा होता त्या ह्याच्यात. मग त्याच्या पुढे एक दुसरी स्टोरी दिसली मला, आणि तिसरी स्टोरी मला एका पिझ्झा प्लेसची दिसली जी ॲड होती. ओके. सो दे वर्क ऑन द व्हिज्युअल पार्ट ऑल्सो, आणि ऑफकोर्स दे ऑल्सो वर्क ऑन द mic, which is not, no, they'll not tell you. पण इफ यू सी तर मध्ये एकदा कोणीतरी इंस्टाग्रामला हे विचारलं होतं की तुम्ही फ्रंट कॅमेरा यूज करता का ड्युरिंग युअर हे म्हणजे ॲपच्या वेळेस, कारण दे हॅड नोटीस दॅट होतो यूज. ओके. तर दे डिडंट डिनाय इट, दे जस्ट आय थिंक सेड की समटाइम्स वी वॉन्ट टू कॅप्चर द रिॲक्शन्स दॅट यू हॅव टू द कॉन्टेंट सो दॅट वी कॅन शो यू बेटर सजेशन्स. वाव. So that is very risky, right? That is scary. I feel that is very scary. That is like invasion of privacy. पहिली तर कारण का मला तरी असं वाटतं की खूप यूथ हा खूप जास्त ॲडिक्टेड झालेला आहे सोशल मीडियाला. कारण का आय थिंक दिस इज द नेक्स्ट क्वेश्चन वेअर हाऊ डू यू ॲज अ कंपनी ऑर ॲज अ पर्सन ऑफ एन एजन्सी, कारण का आपण हे डे इन डे आउट बघतोय, तो हाऊ डू यू फील रिस्पॉन्सिबल टुवर्ड्स की लाईक काय कंटेंट जे आपण पाठवतोय किंवा बाहेर टाकतोय किंवा बाकीच्यांचा कंटेंट हा किती रिस्की असू शकतो, कसा स्क्रीन टाईम वाढलेला आहे, तर याच्यावर काय तू सांगू शकतोस? स्क्रीन टाईम तर इज क्रेझी. म्हणजे
आता आपण वर्क करतोय या इंडस्ट्रीमध्ये, सो आपला 2-2.5 तास तर फक्त इंस्टाग्राम टाइम असेल, आय एम व्हेरी शुअर. ॲब्सोल्युटली, या. बट हॅव यू ट्राईड चेकिंग द इंस्टाग्राम टाइम ऑफ समवन हू डझंट वर्क इन दिस इंडस्ट्री? नो. त्यांचा जास्त असतो. वाह. कारण काय होतं, आपण संध्याकाळनंतर बघत नाही फार, बरोबर. बिकॉज यू गेट बोर्ड, फेड अप ऑफ इट. या. these people actually have a screen time of 3 hours वगैरे on Instagram. ओ. They are more hooked onto it. आपण ॲज अ वर्क बघतो त्याच्याकडे आणि they are looking at it as entertainment. So this is the difference. Of course, you may have your avenues of entertainment. I have mine, but Right. ours are not social media probably because we work on it. करेक्ट. पण so it's very difficult. म्हणजे people are engaging with the phones too much. आणि त्यामुळे ना there's no activity happening. आणि people are म्हणजे so there is no real काय म्हणतात आपण, real networking happening. राईट. You see a group of people, they're all on their phones. या. म्हणजे so we go to Vaishali every day, okay? We love the filter coffee over there. आता मध्ये सो कुठला तो गेम आहे, पबजी राईट, पबजी बॅटल ग्राउंड आता. तर तो बॅन झाला होता ना, तेव्हा काही लोक होते, एक अ सेट ऑफ पीपल दॅट दे यूज टू टॉक टू इच अदर, अ नाईस ग्रुप ऑफ पीपल. बरोबर. नॉट विथ अस, म्हणजे ते त्यांचा साईडला असा तो होता. इट वॉज फन टू लुक ॲट देम. तो आता रिसेंटली तो गेम जेव्हा परत आला एकदम इन अ प्रॉपर वे, दे डोंट टॉक इन. म्हणजे ते आता आहे ना 5 लोक 5 गाड्यांवर असे सलग बसलेले असतात आणि आणि प्रत्येकाच्या हातात फोन असतो. माय गॉड. सो दे आर ऑल प्लेइंग टुगेदर, ऑर आय डोंट नो, मला ॲक्च्युली माहिती नाही, मी कधी खेळलो नाही तो, पण दे आर ऑल प्लेइंग. आणि मग त्यांच्यावर जी बाकी लोक होती ती अशी बाजूला कुठेतरी थोडीशी असतात वगैरे. सो इट्स ऑल व्हेरी लेट्स से डल नाव. डल, एक्झॅक्टली. आता असंच बघ ना, आता आपण आधी फॅमिलीमध्ये बसायचो तेव्हा आपले आई बाबा आपल्याला म्हणायचे, अरे काय तुम्ही सारखे फोनमध्ये डोकं घालून असतात. आता त्यांना आपल्याला म्हणावं लागतं, अरे आमच्याशी बोला, काहीतरी वर्क करा डोकं. कारण का ह्यांचं व्हॉट्सॲप इतकं खतरनाक चालतं एकतर पहिलं, आणि आता ते फेसबुकवर आलेले आहेत. अजून इंस्टाग्रामवर तरी आलेले आहेत. हां, माझे पेरेंट्स पण आलेले आहेत, बट दे आर नॉट दॅट सॅव्ही, नॉट ॲज कम्फर्ट झोनमध्ये नाही गेलेले. बट फेसबुक, माय गॉड, दे आर फॉलोइंग सो मेनी कम्युनिटीज, सो मेनी पेजेस. So that has happened. How do you deal with these things? Like what is your take on this? So not just the addiction part, but I'm very very concerned about the wrong information or misleading. Absolutely. म्हणजे so my mother was looking at something recently. कुठलं तरी ना अशी होम रेमेडी होती. तर आय वॉज व्हेरी शुअर की इट्स अ फिशी थिंग. तर मी तिला म्हटलं की थांब, मी तुला फक्त हे नाही सांगत की हे फिशी आहे आणि नको बघू वगैरे, बिकॉज दॅट विल नॉट हेल्प यू. मी तुला दाखवतो की कसं फाइंड आउट करायचं वेदर अ थिंग इज गुड ऑर नॉट. बरोबर. मग मी आणि ती युट्यूबवर बघत होती. सो मग मी तिला म्हटलं की ओके तू चॅनल बघ. मग मी तिला दाखवलं की कसं चॅनल बघायचं. मग हाऊ डू यू अंडरस्टँड वेदर इट्स अ व्हेरीफाईड चॅनल ऑर नॉट. बरोबर. चल व्हेरीफाईड आहे, व्हेरिफिकेशन तर ठीक आहे मिळतं, पण मग त्या चॅनलचं कमेंट्स बघ किंवा त्याचा वॉच टाईम बघ. कारण ॲक्च्युअल लोक जर बघत असेल तर वॉच टाईम राहणार आहे. बरोबर. मग त्याच माणसाला, डॉक्टर होता कुठला तरी, त्याच माणसाला गुगल कर, त्याचं काही दिसतंय का, व्हॉट इन्फॉर्मेशन इज ही क्लेमिंग. करेक्ट. पण हे मी त्या दिवशी केलं, पण आय एम नॉट गोइंग टू बी एबल टू डू इट एव्हरी डे, राईट. शी विल स्टील. आणि त्यांना हे नाही कळत की सोर्स कुठला आहे. ट्विटरवर तर आता यू कॅन बाय अ ब्लूटेक राईट. इंस्टाग्रामवर पण या. सो 699 का काहीतरी रेट चाललाय आता. बरोबर. आणि युजर्ससाठी आलेलं आहे. आणि ट्विटरचा ब्लूटिक तर राहूच दे. सो सेम नेमवाला आहे ना, इझिली. म्हणजे मी काही लोकांच्या स्क्रीनशॉट्समध्ये फेक अकाउंटचे हे बघितलेत आणि दे आर कॉरलिंग ओव्हर द स्क्रीनशॉट्स की बघ ही पॉलिटिकल पार्टी काय बोलते. पण ते त्या पॉलिटिकल पार्टीचं ट्विटच नाही आहे. ओके. ती कोणीतरी दुसऱ्याने ट्विट केली आहे. वाव. पण त्यांनी नाव सेम ठेवलं आहे आणि लोक त्यावरनं भांडतात. तर दॅट इज व्हेरी रिस्की. पोलरायझेशन जे म्हणतो आपण, दॅट इज हॅपनिंग. आणि ते असं ह्याच्या थ्रूच जास्त होत आहे. अँड द स्क्रीन टाईम इज सो त्याच्यात म्हणजे द चॅलेंज ओव्हर देअर इज की आर पेरेंट्स दे फाइंडिंग कम्फर्ट ओव्हर देअर. करेक्ट. सो आय थिंक वी डिडंट टॉक टू देम ॲट अ टाइम जेव्हा त्यांना दे वर स्टील होपिंग दॅट वी विल. अँड टुडे सोशल मीडिया हॅज टेकन दॅट प्लेस. दे हॅव अडॅप्टेड टू इट. हां, म्हणजे
आत्ता तर मी तुला म्हणायला गेलं तर असा कोणीच ॲडल्ट नाही आहे म्हणजे आपल्या मॉम डॅडच्या एजचा की हू इज नॉट ॲडिक्टेड टू दॅर फोन. म्हणजे एव्हरीबडी इज अँड इवन ॲज बेसिक ॲज व्हॉट्सॲप अँड यूट्यूब. व्हॉट्सॲप तर वेगळंच तिकडे चाललेलं आहे. हो, फॅमिली ग्रुप्स म्हणू नका, ते मोठे मोठे मेसेजेस जे आपण कधीच वाचत नाही, कधीच वाचत. जे फॅमिली ग्रुप्सवर येतात, पण ते केवढे इंटरेस्टेड असतात त्याच्यामध्ये की ते मला आई वगैरे म्हणते की हां तू तो वाचलास का रे मेसेज वगैरे. मी म्हणलं नाही वाचला. किती महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. म्हणजे व्हॅलिडेशन तर कुठेच नाही, पण त्या इन्फॉर्मेशनला महत्त्वाची आहे म्हणून फॉरवर्ड करून टाकलं तरी थँकफुली व्हॉट्सॲपनीच लिमिटेशन्स आणलेत की यू कॅन. आधी तर म्हणजे वाटेल ते फॉरवर्ड होऊ शकायचं आहे. सो आता जेव्हा त्यांना तेही नाही माहितीये फॉरवर्डेड मेनी टाइम्स हे त्यांना नाही माहितीये. ओके, ते बघायचं हे त्यांना नाही, ते पण नाही माहिती आहे. कारण जरी 5च लोकांना करता येतं तरी ते व्हॉट्सअप हॅज दॅट ऑल्सो राईट दॅट यू डेल टेल अस दॅट इट्स फॉरवर्डेड मेनी टाइम्स. राईट. ते त्यांना नाही माहिती आहे. आता जसं तू पोलरायझेशन म्हटलास की सपोज नाव न घेता आपण म्हणलो की एक जण पॉलिटिकल पार्टीचा त्यांनी 1 किंवा 2 जरी पोस्ट फॉलो केले आणि एका माणसाने त्याच्या फीडवर पॉलिटिकल पार्टीचं 1 किंवा 2 पोस्ट लाईक केले, तर असं होतं की पॉलिटिकल पार्टीचेच फक्त त्याला पोस्ट दिसायला लागतात वाल्याला आणि बीच्या सगळ्या अगेन्स्ट दिसायला लागतं आणि बीचं वाईस वर्सा होतं. तर हे कसं करायचं मॅन्ड, कारण याच्यामुळे फार प्रॉब्लेम्स होतात की मुलगा आणि बाबांमध्ये वाद व्हायला लागतात की तुम्ही या पॉलिटिकल पार्टीला का सपोर्ट करतायत, ही पॉलिटिकल पार्टी अशी करते. तर घरात हे होऊ शकतं, तर मॅसिव्ह स्केलला किती होऊ शकतं हे. ट्रू. सो माझ्या घरी थँकफुली वी हॅव समवॉट सिमिलर इन्क्लिनेशन्स पॉलिटिकली, त्यामुळे मी आणि बाबा त्याबद्दल भांडत नाही. पण त्यांना जो कॉन्टेंट दिसतो त्यांना खरा वाटतो ह्याच्याबद्दल मला मेजर प्रॉब्लेम आहे. बरोबर. सो ते मला जर काय सांगायला लागलं तर मी पहिले हे बोलतो की थांबा, चेक करा कोणी टाकलंय, काय क्रेडिबिलिटी आहे. तर ह्याबद्दल ऑफकोर्स थोडासा मला इश्यू आहे. म्हणजे मला असं आय डोंट वॉन्ट हिम टू बी फुल्ड. करेक्ट. बाय आणि ट्विटरवर देर इज ऑफकोर्स म्हणजे इलॉन मस्क हॅज ऑल्सो सेड दॅट बट ही इज नॉट हेल्पिंग इट दो. सो ट्विटर इज रन ऑन हिट. बरोबर. राईट. सो if you support one party, you're going to see really bad things about the other party. Other You'll party, not see yeah. really good things about this party. Correct. You'll see really bad things about the other party. Correct. So that it works on hate. Exactly. More. आणि पॉलिटिकल पार्टी असू दे, रिलिजन असू दे, हे म्हणजे खूपच विचित्र आणि डिस्गस्टिंग गेम झालेला आहे तो आता. कारण का ह्याच्यामुळे काय काय मोठ्या मोठ्या गोष्टी होतात कंट्रीजमध्ये आणि ही लोक फार रिस्पॉन्सिबल असतात, पण याची रिस्पॉन्सिबिलिटी घेत कोणीच नाही. करेक्ट. आणि त्याच्यामुळे कॉमन सिव्हिलियन लोक सफर होतात. काय काय लोक चांगल्यापणाने त्यांचा जॉब करतायत किंवा करण्याचा प्रयत्न करतायत, पण या गोष्टींमुळे, त्या रिलिजनमुळे, अमुक तमुक अँगल आल्यामुळे त्यांचा खूप प्रॉब्लेम होतो. सो व्हॉट इज युअर टेक, व्हॉट वुड यू टेल अर युजर्स की हाऊ डू यू validate this? How do you validate whatever you see on any social media platform? So I think checking who has posted is very important. आता Instagramवर पण when you see an account and you see, so for example if someone follows you आणि so माझं अकाउंट ओपन आहे, if someone follows me त्यांना काही स्टेप नाही आहे ना, they follow me. डायरेक्ट. हां. पण Instagram gives you this information if you look for it about this account. जो एक टॅब आहे, इफ यू गो देअर यू सी की हे अकाउंट कधी बनलंय, तर खूप रिसेंट असेल आणि खूप पोस्ट असेल तर तिथे फिशी वाटतं पहिले. बरोबर. दुसरं म्हणजे हाऊ मेनी टाइम्स हॅज दिस अकाउंट चेंज देअर युजर नेम. सो दॅट इज अ गुड मेजर ऑफ सीइंग इफ दॅट अकाउंट हॅज बीन यूज फॉर मल्टिपल पर्पजेस, खोटे पर्पजेस. सो ते बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. कुठल्याही इंस्टाग्रामच्या प्रोफाईलवर तुम्ही गेलात तर टॉप राईटला जे 3 डॉट्स असतात त्याच्यावर क्लिक केलं तर अबाउट दिस अकाउंट तुम्हाला बघायला मिळतं. सो आय थिंक दॅट इज समथिंग दॅट पीपल शुड डू. ट्विटरवर सो ट्विटरचं व्हेरिफिकेशन जरी इज पॉसिबल, पण वॉट यू शुड सी इज वॉट पीपल हॅव, म्हणजे काय ट्विट्स केलेत आणि कधीपासून केल्यात. ट्विटरवर ऑन ट्विटर सिन्स हे दिसतं नक्की. बरोबर. बरोबर. आणि मग पूर्वी काय ट्विट्स केल्यात. So I'll tell you, I won't take any names and I won't take any real examples, पण मागच्या वर्षी बॉयकॉट बॉलिवूडचं जे चालू होतं. बरोबर. ठीक आहे. सम पीपल रिअली बिलीव्ड इट
बट आय टेल यू आय वॉज कीपिंग अ ट्रॅक आय हॅड स्क्रीनशॉट्स ओके मी स्क्रीनशॉट काढून ठेवायचो मी आहे ना सो इट स्टार्टेड अराउंड लाल सिंग चड्डा ठीक आहे आय थिंक सुशांत सिंग नंतरच हे सुरू सो झालेलं दीज आर द सेम अकाउंट्स म्हणजे अनुराग कशा ॲक्च्युली हॅज मेन्शन्ड इट इन वन ऑफ हिज इंटरव्ह्यूज की हाऊ ऑल ऑफ दिस इज व्हेरी वेल ऑर्गनाइज्ड तर लाल सिंग चड्डाच्या बॉयकॉटच्या वेळेस एक अकाउंट होतं जे खूप पोस्ट करत होतं हेट पोस्ट करत अगेन्स्ट बॉलिवूड ठीक आहे आणि आय टूक अ स्क्रीनशॉट ऑफ दिस जेम्स ऑफ बॉलिवूड हा हे तर नोन आहेत known आहेत, ना हा, सो हे हा. तर नोन आहेत पण ते तेवढं वाईट नाही टाकणार बिकॉज दे आर नोन करेक्ट राईट पण काही अकाउंट्स आहेत जे खूप वाईट टाकतात सो मी स्क्रीनशॉट काढून ठेवले होते व्हॉट आय डिड वॉज एव्हरी मंथ जेव्हा नवीन मूवीज यायचे मी जाऊन ते अकाउंट बघायचो आणि ते बरोबर पुढच्या त्यांचं ठरलेलं होतं पॅटर्न कुठला ठरला मूवी येणार त्याप्रमाणे राईट टिल पठाण त्यांचं ठरलेलं होतं ट्रस्ट मी द कॉमन सस्पेक्ट्स बिहाइंड दिस आर नॉट द पीपल हू डिड इट Wow. it was me so okay maybe it is my limited judgment but I have seen that particular account later on post good things about a south movie Oh. so what you or what everyone thought की कोण हे करत होतं त्यांनी हे केलंच नाही it was just a PR activity by another industry to later on you know take My over God. आणि मग ते ऑफकोर्स त्याला कॉन्ट्रीब्युटर्स मल्टिपल होते बरोबर पण आय हॅव बीन फॉलोईंग सीईंग दीज अकाउंट्स मी त्यांचे स्क्रीनशॉट्स घेतले मी त्यांना दरवेळेस ऑब्झर्व करत राहिलो आणि त्यांनी हळूहळू त्यांचा तो हे स्विच केला आणि देन वाय डिड दे डू इट किंवा वाय डिड दे यूज दिस पर्टिक्युलर कॉन्टेंट टू हेट अँड टू लव्ह दॅट कॅन बी अंडरस्टूड वन्स यू सी कुठल्या मूवीजला त्यांनी हेट केलं आणि कुठल्या मूवीजला त्यांनी दे प्रमोटेड बरोबर असं कुठलं ड्रीम कोलॅबरेशन आहे जे तुला असं वाटतं की ही एखादी कंपनी आणि एखादं तुझं एक्झिस्टिंग क्लायंट किंवा तुझी कंपनी असं कुठलं कंपनी आहे का ज्याच्या किंवा एखादा इन्फ्लुएन्सर आहे जेव्हा तुला असं वाटतं की ते ड्रीम कोलॅबरेशन तुला करायचं आहे किंवा झालं तर खूप मजा सो आय थिंक आय लव्ह कोको कोला ॲज अ ब्रँड ओके इट इज माय ड्रीम ब्रँड टू वर्क विथ आणि सो I would love to work with Coca-Cola on maybe a campaign which features Shah Rukh Khan. Oh, so you want Shah Rukh Khan and Coca-Cola? Yeah, because right now if you see Shah Rukh Khan is doing all this thumbs up thing because Barabar. it suits Pathan, it suits Barabar. Jawan. Correct. But I feel की त्याचा तो बेस्ट एरा जो होता he was selling happiness. Absolutely. आणि आमच्या if you come to our office ना in the conference room you'll see a poster where it's just red अँड कोकची बॉटल आहे आणि खाली ती कोकची जी रिबन आहे ती आहे फक्त कोको कोला इज नोवेअर रिटन अँड वी हॅव रिटन सेल हॅपीनेस बिकॉज आय थिंक एव्हरी डे वी आर सेलिंग सम इमोशन विथ एव्हरी ब्रँड वी आर सेलिंग सम इमोशन सो आय थिंक शाहरुख खान कॅन रिअली सेल हॅपीनेस अँड दॅट टू फॉर कोक सो दॅट इज लाईक अ ड्रीम कोलॅबरेशन इफ ॲट ऑल इफ इम्तियाज अली गेट्स टू शूट इट म्हणजे इफ ही कॅन शूट इट यू नो दॅट इज लाईक something else because these are my inspirations. So this is a dream combination. That it happened in a movie. Okay. Jab Harriman Sale मध्ये I think Shah Rukh Khan and Imtiaz Ali worked together. हो. That is my one of my favorite hai. And if I can get associated with them in any way in my life, it will be. आपण सगळे प्रे करू की तसं कोलॅबरेशन तुझं होऊ दे सो वी वुड गेट टू सी दॅट मास्टरपीस गोईंग लाईव्ह ऑन यूट्यूब और समथिंग दॅट वुड बी इन्सेन खरंच तर ॲज अ सोशल मीडिया मार्केटर जसं आपण बोलवतो की आपण या लाईनमध्ये इतके असतो की आता आपला इंस्टाग्राम उघडायचाही मन राहत नाही आता पण असा कुठले इन्फ्लुएन्सर्स किंवा असे कुठले ब्रँड्स आहेत का जे तू फॉलो करतोस किंवा तुला त्यांचं रेग्युलरली बघायला आवडतात या सो रिसेंटली दॅट द होल ट्रूथ म्हणून एक ब्रँड आहे सो दे मेक दीज बार्स म्हणजे योगा बार्स बट दे हॅव मेड दीज बार्स फ्रॉम रिअल चॉकलेट आणि रिअल कॉफी वगैरे सो द होल ट्रूथ बरोबर आय लव्ह दर पेज मी ना ते म्हणजे कितीही इवन इफ आय एम ऑन दिस साइड ऑफ द हे आय कन्झ्युम देअर कॉन्टेंट लाईक अ नॉर्मल पर्सन आय लव्ह कन्झ्युमिंग देअर कॉन्टेंट टॉकिंग अबाउट इन्फ्लुएन्सर्स आय थिंक आय फील की रिपिटेटिव्ह होतं थोडेसे बिकॉज तेच करतं बट दॅट इंडियन चिक म्हणून एक इन्फ्लुएन्सर आहे वाघमिता म्हणून आय लव्ह हर कॉन्टेंट बिकॉज सो यु नो इट्स व्हेरी
ती ब्रँड जेव्हा करते ना एखादा कुठला, शी वीव्स इट इन द स्टोरी किंवा इन हर वे. सो आय थिंक शी रिअली डज अ गुड जॉब अबाउट इट. सो आय वॉच हर इवन इफ शी. सो तिचा अख्खा फॉलोअर बेस मिळाला 80% वगैरे मुली असतील आणि 70-80%. पण आय रिअली एन्जॉय सीइंग हर कॉन्टेंट. आणि जर पुण्यातला कुठला इन्फ्लुएन्सर, आपण पुण्यात बेस्ट होत, तर पुण्यातला कुठला तुला असं वाटतंय की तो बेस्ट करतोय आता सध्या कंटेंट? आय थिंक वी ऑल लव्ह डॅनी पंडित. डॅनी आय थिंक रिअली गुड, अमेझिंग यार, वर्साटाईल. म्हणजे सो आय थिंक what worked for him is that he can do a lot of different things. म्हणजे he is not so he has different concepts आणि त्याच्यात तो सिरीज सारखे वेगवेगळे व्हिडिओज काढतो. बरोबर. So you can't, for example, if I tell you right now to imitate Danny, you may actually do something which he's imitating someone. Correct. He does not have a set style. Nice. So I think he's doing really well. I think त्याचं ते ब्राह्मण बॉईज आणि मारवाडी बॉईज. तू रिसेंटली बघितलं ऑन्टरप्रेनर्स वाला त्यांनी जे केलं ते? नाही, ऑन्टरप्रेनर्स नाही बघितलं. आणि सो इट्स व्हेरी रनर बघितलं, रनर अँड आय कुड रिलेट सो मेनी पीपल. या आणि सो ह्याच्यात पण म्हणजे ऑन्टरप्रेनरचं केलंय आणि इट्स व्हेरी रिलेटेबल. म्हणजे यु नो दॅट सेम थिंग दॅट वी एक्सपिरियन्स जे आपण डे टू डे आपला लिंगो झालेला आहे तो त्यांनी खूप ब्युटिफुली कॅप्चर केला. सो हिज स्टडी इज रिअली गुड. ही स्टडीज पीपल. करेक्ट. So what would your message be to people who are starting the journey to be influencers? का? कारण का मी I was recently reading this article आणि there are these institutions coming up where they teach you to become an influencer. Okay. So what would your advice to be? कारण का हे काय एक आता, कारण का याच्यावर थोडेसे प्रश्न पुढचे येतील की असं वाटतं लोकांना की अभ्यास सोडून हे जरासं इझी करण्यासारखं आहे. एखाद्याकडे कॅमेरा आहे, इंटरनेट आहे, आय थिंक दॅट इज इनफ टू बी वन. तर तुझं याच्यावर काय मत आहे? आय थिंक इट्स नॉट इझी. राईट, ॲब्सोल्युटली. कमिंग अप विथ कॉन्टेंट आयडियाज एव्हरी डे इज नॉट इझी. आणि त्यामुळे आपण बघतो बरेच इन्फ्लुएन्सर्स ह्याच्याबद्दल बोलतात की इट्स हाऊ देर आर डेज वेन यू कांट थिंक ऑफ न्यू थिंग्स. आणि डिप्रेशनमध्ये पण जातात. सो जर कोणाला, इफ आय एम ॲडवायझिंग अन इन्फ्लुएन्सर हू इज स्टार्टिंग द जर्नी, I would want them to see Nas Dailyचे videos जेव्हा त्यांनी 1000 days केलं होतं. Absolutely. He did videos for 1000 days every single day. Imagine the discipline that he has had. The discipline is very important. Apart from that, I think these people, instead of learning how to be an influencer, they should actually do courses on digital marketing because they need to understand the technicalities of it. Correct. त्यांना म्हणजे कधी कधी असं होतं की some influencers that we work with, त्यांना कोलॅबरेशन कसं एक्सेप्ट करायचं माहित नसतं. म्हणजे कम ऑन, दॅट इज व्हॉट युअर ऑफरिंग ॲज अ सर्व्हिस टू अस आणि ते तुम्हाला जमत नाहीये, तर टेक्निकॅलिटीज आर व्हेरी इम्पॉर्टंट. पण तुला असं वाटतं का की कंटेंट क्रिएटर हा एका लेवलला गेल्यावर इन्फ्लुएन्सर होतो, पण लोकांचा आता समज असा आहे की एक साधारण 5,000 किंवा 10,000 जरी फॉलोअर झाले तरी लोक स्वतःला इन्फ्लुएन्सर म्हणून ॲड्रेस करायला लागतात. तर ही जर्नी कशी असते? आणि मेन प्रश्न असा आहे की जेवढे हे इन्फ्लुएन्सर्स आपण बघतो की हे सांगतात त्यांच्या व्हिडिओज, मी एवढे कमवतो, तेवढे कमवतो, 1 करोड कमवा 3 महिन्यांमध्ये किंवा 3 वर्षामध्ये किंवा 1 वर्षामध्ये, हे कितपत खरं आहे आणि काय खरंच त्याला काय लॉजिक आहे का आहे, हे काय आहे? सो आय थिंक इट्स हाय टाइम वी स्टार्ट सेग्रिगेटिंग इन्फ्लुएन्सर्स फ्रॉम कॉन्टेंट क्रिएटर्स. बिकॉज मला असं वाटतं की कॉन्टेंट क्रिएशन इज अन आर्ट, राईट? ॲब्सोल्युटली. आता त्या आर्ट are you going to get a remuneration for that? That is where you jump towards that influencer side. Not all content creators are influencers. बरोबर. Some of them are actually leading a different life altogether. ते लोक जॉब्स करतात किंवा काय करतात आणि त्यांचा हॉबी म्हणून ते हे करतात, कॉन्टेंट क्रिएशन करतात. जर कोणी ठरवलं की मला इन्फ्लुएन्सरच बनायचं आहे ना, तर इट्स व्हेरी डिफिकल्ट बिकॉज फर्स्ट यू नीड टू फाइंड गुड कॉन्टेंट. सो मला वाटतं द पीपल हू बिकेम गुड कॉन्टेंट क्रिएटर्स अँड देन लेटर ऑन गॉट गुड ऑफर्स अँड दॅट्स वाय बिकेम इन्फ्लुएन्सर्स कॅन अर्न अ लॉट डेफिनेटली, बिकॉज त्यांच्याकडे टॅलेंट आहे. टॅलेंट असं अक्वायर करणं जस्ट बिकॉज आय थॉट दॅट दिस इज अ गुड मीडियम, हे थोडंसं अवघड आहे. बरोबर. आणि ते पेरिश होतात, म्हणजे त्यांचं स्टाईल रिपिटेटिव्ह होऊन जाते, लोक फॉलो करणं बंद करून टाकतात. बरोबर. कारण का लोकांना व्हरायटी पाहिजे. आज आपण बघितलं की आपण जसं म्हणतो की ॲव्हरेज लाईफ स्पॅन ऑर पोस्ट स्पॅन 2 ते 3 सेकंद असतो. लोकांकडे 2-3 सेकंदापेक्षा जास्ती वेळच नाही आहे तुमचा कंटेंट बघायला. त्यात जर तुम्ही ट्रेंड फॉलो करतायत एखादा नवीन तर ठीक आहे, बट ट्रेंड पण
हे आपल्याला माहिती असायला पाहिजे की ट्रेंड लास्ट फॉर अ फ्यू डेज ओनली, त्यानंतर काहीतरी वेगळं येतं आणि याचा मेंटल इफेक्ट खूप होतो लोकांवर. जसं तू म्हटलास की डिप्रेशन आहे, काय लोकांना कंटेंट हिट होईल का नाही माहिती नाही. तर या बाबतीत कसं डील करावं लोकांनी जे आत्ता कंटेंट क्रिएशन करतायत और ह्यांनी करायचं म्हणतायत? ऑनेस्टली व्हेरी व्हेरी ट्रिकी टू टेक इट अप ॲज अ फुल टाईम थिंग. म्हणजे आय थिंक यू शुड नॉट अंटिल सो आपण मार्केट टेस्ट म्हणतो ना तसं फार इम्पॉर्टंट आहे की यू स्टार्ट क्रिएटिंग कॉन्टेंट. लोक सी हाऊ पीपल आर रिॲक्टिंग टू इट, मे बी देन यू कॅन डिसाईड टू ॲक्च्युली गेट इन टू इट ऑर नॉट, समथिंग लाईक दॅट. आणि सो मी त्या दिवशी डॅनी, लाईक वी मेन्शन, डॅनीचा इंटरव्ह्यू बघतो एक. त्याला आहे ना आधीपासून हेच करायचं होतं. ओके. त्याला आणि ऑफकोर्स त्याला हे म्हणजे त्याला इन्फ्लुएन्सर नव्हतं म्हणायचं, त्याला कॉन्टेंट क्रिएटर. पण तेव्हा कॉन्टेंट क्रिएटर नव्हतं, तो जेव्हा लहान असेल तेव्हा हे नव्हतंच. तर त्याला ही वॉन्टेड टू बी इन फ्रंट ऑफ द कॅमेरा, दॅट वॉज हिज थिंग. सो मग मित्रांबरोबर काहीतरी वेगळेच व्हिडिओ शूट करा वगैरे. आणि आय थिंक द राईट टाईमला इट केम. सो इंस्टाग्राम हॅपेंड, राईट टाईमला रील्स हॅपेंड, अँड सो दीज पीपल गॉट रिअली गुड. आणि आय थिंक ही डिझर्व्स इट. तर so a person looking at him should not start a journey of becoming an influencer आणि म्हणून मग हे सगळं करणं. बरोबर. यू नीड टू रिअली फाइंड युअर कॉन्टेंट अँड देन यू कॅन ॲक्च्युली. सो इनिशियली यू शुड वर्क विथ ब्रँड्स. जर ओके चल आपण असं म्हणू की एखाद्याने ठरवलंच की हे करायचंच आहे, चूज द ब्रँड्स रिअली वेल. आय रिमेंबर इन्फ्लुएन्सर, आम्ही तिला एका योगा डे कॅम्पेनसाठी अप्रोच केलं होतं. शी सेड शील डू इट. आम्ही तिला फीज विचारल्या आणि शी हॅड अ गुड फॉलोईंग. ती म्हणली आय वोंट चार्ज. आम्ही म्हटलं की बट वाय आर यू नॉट चार्जिंग. ती म्हणली की राईट नाव आय हॅव डिसाइडेड आय विल ओनली वर्क विथ गुड ब्रँड्स. आय वॉन्ट टू हॅव दॅट चॉईस. मला माझं प्रोफाईल एक चांगलं बिल्ड करायचं आहे. सो जर मला वाटलं ह्या ब्रँडबरोबर काम करायचं तर मी करेन आणि पैसे नाही घेणार. आय वॉन्ट टू क्रिएट व्हॅल्यू फर्स्ट. आय विल चार्ज लेटर ऑन. करेक्ट. आणि आय एम शुअर आय विल गेट गुड मनी आउट ऑफ इट. सो शी वॉज रिअली म्हणजे कन्सिडरेट आणि आय थिंक शी न्यू वॉट शी इज डुइंग. आय थिंक दिस इज अ व्हेरी सेन्सिबल अप्रोच. म्हणजे सो बार्टर्स आर फाईन. म्हणजे सुरुवातीला बार्टर्स आर फाईन. इनफॅक्ट ॲज अन एजन्सी वी रिअली फोकस मोर ऑन बार्टर्स. बिकॉज काय होतं ना तिथे मग मायक्रो इन्फ्लुएन्सर्स बरोबर काम करता येतं आणि 10 मायक्रो इन्फ्लुएन्सर्स कॅन क्रिएट अ इम्पॅक्ट विच यू कॅन्ट इमॅजिन. ॲब्सोल्युटली. कारण त्यांचा निश असतो. आणि ऑल्सो आय थिंक 5,000 वगैरे फॉलोअर्सपर्यंत द पीपल रिअली लाईक युअर कॉन्टेंट. करेक्ट. त्याच्यानंतर होतं काय ना, त्याच्यानंतर लोक एखादा व्हिडिओ बघून तुम्हाला फॉलो करणारे असतात वगैरे. सो दे आर नॉट द पीपल जे वुड ॲक्च्युली बी इन्फ्लुएन्स्ड. राईट. इफ वी नीड टू से दॅट पीपल आर नॉट गोइंग टू गेट इन्फ्लुएन्स्ड बाय समवन हु इज क्रिएटिंग व्हिडिओज एव्हरी सिंगल डे आणि रोज वेगळा ब्रँड आहे कुठला तरी, लाखभर फॉलोअर्स आहेत. बरोबर आहे. सो तो इन्फ्लुएन्सचा पार्ट थोडा कमी होऊन जातो, डायल्यूट होऊन जातो. मग यांचं फ्युचर काय आहे मग पुढे? व्हॉट इज द फ्युचर ऑफ दिस इन्फ्लुएन्सर और कंटेंट क्रिएशन कॅटेगरी? कारण का जर तुम्ही एवढे वर्सटाईल नसाल तर मग डेफिनेटली देर इज यू आर गोइंग टू हिट अ वॉल वन डे. आणि त्या दिवशी तुमचं पोस्ट लाईक येणं तेवढं कमी होणार आहे, तुमचे व्ह्यूज कमी होणार आहेत, तुमचे ब्रँड एंगेजमेंट आणि ब्रँड अप्रोच तुमचे कमी होणार आहेत. मग त्यावेळेस व्हॉट डू यू थिंक इज फ्युचर ऑफ दिस लाईन, पर्टिक्युलरली इन्फ्लुएन्सर? आणि आय थिंक सो it wears off. म्हणजे you come on, how long can you go without actually doing well with your so I don't call it primary source of income. What I actually look at when I see people is primary source of spending time. Right. मी जर दिवसभर एखादी गोष्ट करतोय, लेट्स से आज मला त्याच्यातनं चांगले पैसे मिळत नाही आहेत, मी जर ती 6 महिने करत राहिलो आणि ती जर नीट नसेल होत ना, पैसे येतील, आय एम व्हेरी शुअर पैसे येतील जर इफ इट हॅपन्स प्रॉपरली. जर ते प्रॉपरली होत नसेल ना तर आय थिंक आय शुड रिअलाइज की आय एम नॉट मे बी द पर्सन टू डू दिस आणि आय शुड चेंज. ओके. जसं आपण लाईक वी से पिव्हट. बरोबर, पिव्हट. राईट. सो आय थिंक इन्फ्लुएन्स, लाईक यू सेड, यू हिट अ वॉल. दीज पीपल विल हिट अ वॉल, सम पीपल विल हिट अ वॉल and it's fine. I hope they don't go into a depression ki I am a failure. Correct. It's not a failure, it's fine. Maybe you can do something else even better. Yeah, absolutely. So what I feel is की आपल्या युजर्सला हे माहिती असायला पाहिजे की हे फुल टाईम करिअर म्हणून नाही बघायला पाहिजे. हे पार्ट टाईम असेल तर ते हॉबीसाठी पण चांगलं राहतं आणि तुमचा मेन स्ट्रीम ऑफ इन्कम पण एक चालू असतो. कारण का आता आपण असं बघतो की
₹99चे कोर्सेस विकतायत आणि मग बिझनेस चालू करा आणि जॉब सोडा, यासारख्या गोष्टी फार मिसइन्फॉर्मेशन स्प्रेड होते. ट्रू. आणि सो दीज इन्फ्लुएन्सर्स दॅट वी आर टॉकिंग अबाउट हू डिड रिअली वेल, 90% यातली लोक आता फिल्म्समध्ये किंवा सिरीजमध्ये आहेत. म्हणजे शेवटी दे डायग्रेस्ड, त्यांना मूवीजमधनं आता पैसे मिळतात किंवा त्यांना सिरीजमधनं पैसे मिळतात, त्यांना गाण्यांमधनं मिळतात. सो दे आर नॉट अर्निंग थ्रू दिस इन्फ्लुएन्सर थिंग आता. तर यू आर गोइंग टू जम्प इन टू दॅट लार्जर थिंग इफ युअर सो दिस इज नॉट ऑल. आणि ह्यांना पण कम ऑन टेल मी, इफ यू शूट अ रील, एव्हरीवन हू इज शूटिंग अ रील टुडे हॅज द ड्रीम ऑफ हॅव्हिंग अ टेलिव्हिजन कमर्शियल, राईट? बरोबर, नॅशनल टीव्हीवर ऍड दिसावी. सो हे सगळं आहेच आहे. म्हणजे असं नाही की यू वॉन्ट टू डू दॅट फक्त थोडंसं म्हणून चालू केलंय. एव्हरीवन वॉन्ट्स हॅज अ बिगर ड्रीम. पण असं जनरली असतं ना की आता एखादा रीलचा आहे, वुड यू वॉच हिम इन अ 2 hour मूवी? असं पण ट्रिकी करेक्ट, सिलेक्टिव्ह परसेप्शन. किंवा जो एक मूवी स्टार आहे त्याला तो रीलवर बघशील, तुला असं वाटतं अरे हे काय. म्हणजे आता एक्झाम्पल, म्हणजे फक्त एकच एक्झाम्पल देऊ शकतो, कारण की यू मेन्शन दॅट ॲक्टर शाहरुख खान. आय हॅव नेव्हर सीन हिम इन अ रील. ही इज अ स्टार अँड ही इज द ओनली पर्सन आय रिस्पेक्ट बिकॉज ही हॅज नेव्हर डन अ सिंगल रील. कधीच नाही आला फिल्मचं प्रमोशन, कधीच नाही रील्सवर, कधी इन्फ्लुएन्सर्सवर, काही नाही. राईट. सो ही हॅज सेट हिज बाउंड्रीज, राईट, की हे नाही होणार. यू विल हॅव टू, म्हणजे जर कोणी त्याला आणलं तर आय थिंक इट विल बी द बिगेस्ट ऑफ ब्रँड्स हू विल डू दॅट. करेक्ट. बट तरी नाही. तरी आय डोंट थिंक सो. थम्सअपची ऍड आता जी शूट झाली, सिद्धार्थ डिरेक्टेड इट. सो लुक ॲट द स्केल ऑफ ऍड्स दॅट दीज पीपल आर मेकिंग. एक्झॅक्टली. इट्स लाईक अ मूवी. इट्स लाईक अ मूवी. यू गेटिंग द बेस्ट ऑफ द बेस्ट ते बनवण्यासाठी, आणि ती लोक त्याच लेवलला काम करतायत. पण ते शाहरुख खान आहे त्यामुळे तो बाउंड्रीज ठेवू शकतो. सो आय थिंक दीज इन्फ्लुएन्सर्स शुड लर्न की व्हॉट इज युअर बाउंड्री, व्हॉट आर यू गोइंग टू सेट. म्हणजे आय एम नॉट गोइंग टू डू दिस, आय एम नॉट गोइंग टू डू दिस. हे जे ठरवणं आहे ना ते फार इम्पॉर्टंट आहे. नाही तर युअर कॉन्टेंट कॅन गेट डायल्युटेड. बरोबर. अँड यू एंड अप फॉलोइंग एव्हरी ट्रेंड. बरोबर. आणि ते प्रत्येक गोष्ट हिट होईल असं नसतंच, कारण का काय काय बदलतंय ते आपल्याला माहिती आहे रोज, एव्हरी डे बेसिसवर. आणि त्याचे मेंटल हेल्थ रिझन्स पण खूप आहेत. तर कमिंग टू द एजन्सी साईड ऑफ युअर लाईफ, ठीक आहे, की मोस्टली आपण डील करतो क्लायंट्सबरोबर. दे आर गॉड्स, दे आर ब्रेड अँड बटर, सगळं आपल्याला त्यांच्याकडनं मिळतं. पण क्लायंट्स हे कधी कधी फार ट्रिकी होऊ शकतात. तर अशी काही तुला कुठली कशी एकदम बिझार रिक्वेस्ट किंवा असं काहीतरी कुठल्या क्लायंटनी केलेली आहे का, जिकडे तुला असं वाटलं की अरे हे काय, म्हणजे ही रिक्वेस्ट कशी आलेली आहे, म्हणजे विदाउट नेमिंग द क्लायंट ऑफ कोर्स. अँड हाऊ डिड यू डील विथ इट अँड हाऊ डिड यू गो अबाउट इट? अ क्लायंट वन्स आस्क्ड मी की हा पेंट चांगला दिसेल का इन अ न्यू आउटलेट दॅट वॉज बिंग मेड. आय थॉट ऑफ इट फ्रॉम अ कम्प्लीट ब्रँड पर्स्पेक्टिव्ह की हो, हा आपल्या कलर स्कीमच्या जवळ आहे किंवा नो कॉन्ट्रास्ट आहे, जे काय. आणि या दिस कॅन बी. द नेक्स्ट थिंग आय नो, आय एम ऑल्सो चूजिंग इंटिरियर्स फॉर देम. That went quick. Let's draw a line. I can think of things that let's say accentuate the branding over here. But your utility should be your choice. म्हणजे I am not going to be able to decide that for you. बरोबर. आणि I think that is best done by your interior team. बरोबर. If you don't have a team, तर गेट वन. हा म्हणजे गेट वन. बट आणि आय एम नॉट गुड ॲट इट. म्हणजे मी ॲक्च्युली रिसेंटली मी एका क्लायंटला सांगितलं की हे बघ, तू हे मला विचारलेस, मी कदाचित आउट ऑफ रिस्पेक्ट, आउट ऑफ अफेक्शन और आउट ऑफ ऑब्लिगेशन तुला सांगीन की हे असं नाही, असं करूयात आपण. दिस नॉट इन आर हे, दुसरं असंच सजेशन होतं. बरोबर. बट आय एम नॉट द राईट पर्सन टू डू इट. बरोबर. मी शिकलोच नाही आहे ते. लिमिटेशन्स आहेत आपल्या प्रत्येकाच्या आणि प्रत्येकाच्या एक्सपर्टीजचे. नाही पण बघ ना, असं बोलला तो नंतर. हे फारच बिजार आहे. तर कमिंग टू द टॉपिक ऑफ क्लायंट्स, की आपल्या क्लायंटसाठी आपण दिवस रात्र काम करतो, आपल्या टीमला काम करवतो, पण जेव्हा इट कम्स टू पेमेंट्स तेव्हा काय काय क्लायंट्स असतात ते टाईमली चूज करतात, काय काय जे असतात ते बरोबर करतात. बट देन जे करत नाहीत टाईमली, पण आपण तर त्यांना टाईमली पोच देतो,
आपण त्यांना टाईमली कंटेंट टाकतो, सगळं ऑन टाईम, की 6 वाजेचा जो टाईम असेल किंवा 12 वाजेचा पोस्टिंग टाईम असेल तो कधी मिस होऊ देत नाही. सो हाऊ डू यू कम्युनिकेट ऑर टेल दॅट क्लायंट हू इज नॉट पेईंग? कारण का डेफिनेटली हा आपला शो खूप सोशल मीडिया मार्केटर्स बघणार आहेत, खूप एजन्सी ओनर्स बघणार आहेत आणि दे विल डेफिनेटली रिलेट टू दिस क्वेश्चन समवेअर. सो हाऊ डू यू मेक दॅट पीस ऑर हाऊ डू यू मेक दॅट कॉन्व्हर्सेशन हॅपन? ऑनेस्टली आय हॅव नॉट रिअली बीन ग्रेट ॲट इट. त्यामुळे परवा आपण सो वेन वी स्पोक अबाउट दिस आय थॉट ऑफ सो what I'm going to do now is that I'm not going to have that conversation with the client. Okay. I'm going to have someone else have that conversation with the client. I learned this from a client. तो आणि त्याचे वडील हे दोन कम्प्लिटली वेगळ्या लोकांशी डील करतात. तो क्लायंटशी डील करतो आणि वडील वेंडर्सशी डील करतात. सो दॅट प्लेझंट थिंग्स दॅट आर टू बी स्पोकन टू पीपल, क्लायंटला प्लीज करणं किंवा एक हॉस्पिटेबल ॲटमॉस्फिअर असणं, हे सगळं तो करतो. ही इज गुड ॲट इट. वडील जास्त पर्टिक्युलर आहेत. सो वडील वेंडर्सशी डील करतात. पेमेंट्स, त्यांचे पेमेंट्स असू देत किंवा जे काय असेल, वडील डील करतात. ही इज व्हेरी पर्टिक्युलर. सो वडिलांना कधी कोणाशी प्लेझंटली प्लीज करण्याची गरज नाही पडत, विच नाव इन दॅट एज आय थिंक दे डोंट वॉन्ट टू. इट्स अ मॅटर ऑफ चॉईस. बरोबर. आणि मुलाला कधी कोणाशी हे बोलायचीच गरज पडत नाही की अरे नाही आत्ता नाही होऊ शकत वगैरे वगैरे. करेक्ट करेक्ट. त्याला सगळ्यांशी चांगलंच बोलायचं आहे. बरोबर आहे. सो दीज टू पीपल शुड बी डिफरंट, हे मला आता कळलंय आणि आय एम गोइंग टू अप्लाय दॅट. व्हेरी गुड पॉईंट. कारण का कधी कधी काय होतं की पेमेंट चेस करण्याच्या यू सॉर युअर रिलेशनशिप विथ युअर क्लायंट. Yeah, you can't say na ki listen, your payment is pending. Can you please make it? It's been pending. And also, can you check that design is it good? Exactly. You can't put that in one Then sentence. he's going to say no, it's not good. Come on. किंवा असंही नाही म्हणू शकत की अरे डिझाईन चेंजेस नंतर देतो, आधी पेमेंट कर, असंही नाही सांगू शकत आपण. कारण का यू आर रनिंग द शो, you are running a team who is completely dependent on you. Unfortunately, sometimes when the mail for the invoice is scheduled, त्या दिवशी सकाळी मला जाणवतं की जास्त फोन येतात कामासाठी. काहीच क्लायंट्स बरोबर असे. पण तसं होतं, ज्या दिवशी तू इन्व्हॉइस पाठवतो त्या दिवशी क्लायंट पण अरे हे राहिलं होतं. हां, मी ऍक्च्युली परवा एका क्लायंटला विचारलं पण की म्हणून पेमेंट थांबलंय का. ते म्हणले नाही असं नाही आहे. म्हटलं मग प्लीज म्हणजे बघा ना मग ते पण. बरोबर आहे. कारण ट्रिकी आहे रे. म्हणजे मग वेअर डू यू ड्रॉ द लाईन. करेक्ट. आणि एंड इट. हा जो एक डेटवर डेट देणं, जसं सनी देओलचा डायलॉग आहे, तारीख पे तारीख, पण आपले पोस्टिंग काय थांबवत नाही ना ते. बरोबर. आपण आपल्या इकडे पोस्टिंग चालवतोय, आपण कंटेंट क्रिएट करतोय, लोकांना पे करतोय, बट क्लायंटला तो रिअलायझेशन कदाचित येत नाही. साधारण 2 महिने. पण तुला आणि मला माहिती आहे की हाऊ मच एफर्ट अँड मनी वी हॅव टू पुट टू सस्टेन दॅट शो. आणि असं कधी कधी असं पण होतं की एखादा मोठा क्लायंट आहे, पण मोठा क्लायंट आपल्याला जाऊ पण द्यायचा नसतो, पण हा मोठा क्लायंट पे पण करत नसतो. यावेळेस हाऊ डू यू वर्क इन दॅट डिलेमा? It's a very tricky situation because what happens is you don't stop the work because you feel that if you stop the work there is very less possibility of you getting the money. बरोबर आहे. ॲटलिस्ट जर आपण लूप मध्ये राहिलो तर पैसे येतील. सो इट्स अ व्हेरी ट्रिकी सिच्युएशन. पण थँकफुली व्हॉट हॅज हॅपन्ड इज दॅट हॅज वर्क फॉर अस की काम नाही थांबवलं ना. मग दे स्टार्ट इव्हेंच्युअली दे स्टार्ट feeling good about you and they because त्यांना कळतं की अरे ह्यांच्यामुळे आपलं. सो ऑफकोर्स किती महिने असं तू ॲडवाइस करशील साधारण? हे नाही म्हणजे देर हॅव बीन 6 months असे जेव्हा वी डिडंट गेट अ पेमेंट, पण आम्ही काम करत राहिलो. ओके. आणि त्यांनी 6 महिन्याचे एकदम पैसे दिले. वाव. स्वतःहून बोल. वाव. सो लेट्स बिलीव्ह दॅट देर आर such people over there. I mean we would love if the industry has such clients. कारण का आय थिंक दॅट इज वॉट यू वर्क फॉर यार. म्हणजे अजून काय आपलं मोटिवेशन की आज एखाद्या क्लायंटला एक काम करतं त्याचं बरं झालं, त्याच्याहून जास्त मोटिवेशन तर याच प्रश्नावर असं आहे की असं कुठला एखादा तुझा असा क्लायंट आहे त्याचा खूप चांगलं त्याला बेनिफिट झाला तुमच्या मार्केटिंगमुळे, आणि असा काय हार्ट वॉर्मिंग रिस्पॉन्स त्यांनी तुझ्यासाठी किंवा तुझ्या टीमसाठी दिलेला जो तुला आजपर्यंत कधी असं आठवतं की तुला असं खूप छान वाटतं, असं काही आहे एखादं? सो माझ्या मित्राचं एक हॉटेल आहे, वेळणेकर्स गोवन फिश करी म्हणून. ओके. So I'm taking this name because a lot of people who are going to listen to this are already fans of Vernacular Golden Fish Curry. Even I am, and I'm sure a lot of people are. तर झालं काय
लॉकडाऊन पर्यंत ही हॅज बीन माय फ्रेंड हम्म. फॉर ॲटलिस्ट 15 years नाव. पण और 12 years नाव. तर पण आहे ना आम्ही कधी काम नव्हतं केलं एकत्र. आणि ही हॅड स्टार्टेड दिस व्हेंचर. मी जाऊन पण आलो होतो, आम्ही खाल्लं होतं वगैरे सगळं झालं होतं. लॉकडाऊनपर्यंत वी हॅड नॉट वर्क टुगेदर. पण आम्ही बोलायचो वेन एव्हर वी यूज टू टॉक ना, तर आम्ही याच्याबद्दल बोलायचो की मग कसं चाललंय वगैरे वगैरे, ब्रँडिंग कसं चाललंय. आणि समहाव आय एम व्हेरी शाय ऑफ आस्किंग फॉर वर्क. बरोबर बॅड, आहे. इट्स व्हेरी बॅड, बट आय एम व्हेरी शाय. तर मी ना असं मी फक्त बोल अरे छान झालं होतं वगैरे वगैरे, आणि आय विल नॉट से एनिथिंग अहेड ऑफ दॅट. तर लॉकडाऊनमध्ये त्याचा फोन आला, मला म्हटलं ऐक आता आपल्याला चालू करायचं. म्हटलं ओके काय नाही, आता आपल्याला वी हॅव टू रिवर्क ऑन द लोगो आणि तिथून पुढे सगळंच करायचं. बरोबर. वी गॉट टाईम बिकॉज तेव्हा बंद होतं ना सगळं. वी रिअली गॉट गुड 2-3 months टू वर्क ऑन द ब्रँड. आणि ना आम्ही खूप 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 त्याच्यावर डिबेट्स केले. म्हणजे आय रिमेंबर हॅव्हिंग अ ब्रेकफास्ट ॲट हिज प्लेस. म्हणजे आम्ही त्याच्या घरी ब्रेकफास्ट करत होतो विथ द होल फॅमिली, बिकॉज वी वर डिबेटिंग और लेट्स से डिस्कसिंग, थोडंसं डिबेटच म्हणता येईल, ऑन अ फ्यू कॉन्सेप्ट्स फॉर द ब्रँड. आणि ते झालं. मग नंतर जुलै, सो वी स्टार्टेड दिस इन एप्रिल. राईट. जुलैमध्ये वी लॉन्च्ड द न्यू आयडेंटिटी. देर हॅज बीन नो लुकिंग बॅक. द पीपल लव्ह द आयडेंटिटी. नाव एव्हरीथिंग इन द प्लेस हॅज शेप्ड अकॉर्डिंग टू द आयडेंटिटी. समटाईम्स बिकॉज we told them to, sometimes because now they have actually adapted to it. तर आता इट्स इनसेपरेबल म्हणजे हे. आणि व्हॉट वी रिअली लव्ह इज की जेव्हा कधी आम्ही तिकडे जातो ना, ॲज अ कस्टमर कधी जातो किंवा ॲज अ फ्रेंड कधी जातो आणि कधी ॲज अ वेंडर जातो, तेव्हा आय गेट टू सी पीपल लुकिंग ॲट द लोगो किंवा समथिंग दॅट वी हॅव मेड, आणि लोक बघत असतात ॲडमायरिंग इट. आणि मग तो सो he's a really good he's a really good person to talk to. सो लोक मग त्याच्याबरोबर बोलत असतात वगैरे, आणि ते त्याच्या कधी कधी आमच्या समोरच बोलतात की अरे तुमची मीम्स खूप भारी असतात, किंवा अरे सो, आणि मोठी लोक असतात. सो दीज आर एल्डरली पीपल हू सी द व्हिडिओज आणि दे एन्जॉय इट. राईट. सो दॅट हॅज बीन म्हणजे फॉर वेळणेकर्स वी डू अ लॉट ऑफ मीम्स आणि दे आर फन. म्हणजे श्रावणच्या आसपास आम्ही स्पेसिफिकली जरा जास्त मीम्स करतो. सो आता आमचा बरोबर लवकरच आता आलेलं आहे जेव्हा मीम्स आम्ही जास्त करू. पण दॅट हॅज बीन फन. सो वी ॲक्च्युली लास्ट इयर वी ॲक्च्युली गॉट अ न्यू क्लायंट, अ व्हेरी बिग नेम, बिकॉज ऑफ अ मीम दॅट वी हॅड क्रिएटेड फॉर. ओके ओके. आणि त्यामुळे दॅट वॉज रिवॉर्डिंग इन अ वे, बिकॉज त्यांनी ह्याला फोन केला की कोण करतं, आणि मग दे गिव्ह अस द वर्क. लवली. काय काय क्लायंट्सचे एक्सपेक्टेशन्स फार वेगळे असतात. कधी कधी ते तुझ्या क्रिएटिव्हिटीला चॅलेंज करतात, कधी कधी ते तुझ्या टीमच्या क्रिएटिव्हिटी आणि पूर्ण स्ट्रेंथला चॅलेंज करतात. तर हाऊ डू यू डील विथ दिस रिक्वायरमेंट्स, आणि त्या कशा काय एखाद्या रिक्वायरमेंट असतील ज्यांनी तुला पुश केलं, तुझ्या बाउंड्रीज पुश करतात ते क्रिएटिव्हिटी संदर्भात, तर हाऊ डू यू डू दिस ॲज अन एजन्सी ओनर? सो वी ऑलवेज टेल क्लायंट्स की आम्ही आतापर्यंत जनरली कोणाला लिमिट नाही केलं इन टर्म्स ऑफ द सॅम्पल्स दॅट वी गिव्ह फॉर अन असाइनमेंट. ओके. ऑफकोर्स इट कॉजेस ट्रबल्स टू अस समटाईम्स, पण कसं होतं ना, वी रिअली वॉन्ट टू डू गुड वर्क. मग जर तुम्हाला जर ॲब्सोल्युटली नाहीच आवडले ना, तर वी वॉन्ट टू अंडरस्टँड की काय होतं. नो नका म्हणून. बरोबर आहे, अगदी करेक्ट. आम्ही फीडबॅक द्या. हां, फीडबॅक द्या. Any feedback is fine. But please don't say ki no, because that is a dead end for us. We can't do anything about it. So feedback आहे ना, कितीही वेळा आला आणि रिवर्क करायची गरज पडली ना, तर काहीच हरकत नाही आहे. म्हणजे एक हे होतं, सो वी वर डिझायनिंग अ लोगो फॉर अ एंटरटेनमेंट कंपनी, and the client midway mentioned that I may also start selling apparels. So try to do something like that also. एक एंटरटेनमेंट म्हणजे एक व्हिडिओज वगैरे बनवणारी कंपनी आहे, आणि देन यू टॉक अबाउट अपॅरल्स. डायरेक्टली वी ॲक्च्युअली डिड समथिंग दॅट इज रिअली गुड आणि दॅट कॅन बी यूज बोथ वेज. वाव. पण बिकॉज शी वॉज व्हेरी ऑनेस्ट अबाउट वॉट शी वॉन्टेड, इट वॉज सो इट इज टू डिफरंट वर्ल्ड्स. पण शी सेड की असं नाही आहे की आय वॉन्ट टू यूज द सेम आयडेंटिटी, बट आय वॉन्ट टू रिअली मेक अन आयडेंटिटी दॅट कॅन हॅव मल्टिपल फेसेट्स इन द हे. सो दॅट्स फाईन.
सो तिने असं काही हे नाही केलं. आय थॉट इट वॉज ऑनेस्ट ऑफर. पण रिसेंटली देर वॉज अ क्लायंट जो आहे ना मला दर आठवड्यातनं एकदा वगैरे फोन करायचा आणि मला म्हणायचं तुम्ही काहीच नाही करत. पण काम तर रोज व्हायचं रे. अप्रूव्ह पण करायचा, पोस्ट पण व्हायची, पण मध्येच काहीतरी व्हायचं आणि मग म्हणायचं तुम्ही काहीच नाही करत. मग मी एक दिवस त्याला सांगितलं की हे बघ आम्ही बरंच काही काय करतो, पण ते तुला न आवडणं इज कम्प्लिटली फाईन. करेक्ट. डोंट डिसमिस द वर्क. टेल अस दॅट यू डोंट लाईक आवर वर्क. बी ऑनेस्ट विथ अस. की मला असं म्हण की तुम्ही सगळं करता जे मला आवडतच नाही, किंवा असं काहीतरी म्हण. आय एम फाईन. कन्स्ट्रक्टिव्ह फीडबॅक द्या. हां, तू एवढं तुझ्या याच्यावर मेहनत करायची आणि मग तू इन दी एंड यू विल से दॅट यू डोंट डू एनिथिंग. आय थिंक इट शुड नॉट वर्क एनिमोर. ॲक्च्युली वी स्टॉप्ड. ॲब्सोल्युटली. कारण का काय काय क्लायंट्स असतात ज्यांना तुम्ही खुशच करत नाही, जसं आपण बोलत होतो. तर त्यांना यू नो मॅटर वॉट तुम्ही काही पण द्या त्यांना आवडतच नाही. तर त्यावेळेस काय असतं, हाऊ डू यू फर्स्टली चॅलेंज दॅट सिच्युएशन, की काय कॉज आहे. आधी तुम्ही क्लायंटला समजवण्याचा प्रयत्न करतात का देन यू डायरेक्टली टेल हिम अँड से की नाही बाबा हे म्हणजे आम्ही नाही करू शकत. कारण का ऑब्व्हियसली दॅट इज द लास्ट रूट दॅट यू हॅव टू टेक. I think what has worked in this case is giving something to reject. पहिले काही सॅम्पल्स रिजेक्शनसाठी द्यायचे. ओके. काय होतं ना, देर आर सम पीपल हू हॅव डिसाइडेड दॅट दे विल नॉट अग्री टू द फर्स्ट इन्स्टिंक्ट. बरोबर. मग लेट्स जरी कितीही चांगला असेल. आणि जर इफ यू बिकम देअर फ्रेंड ना, दे विल टेल यू दॅट दिस इज देअर वे ऑफ लाईफ. त्यांनी ठरवलंच आहे. बरोबर. मग आपल्याला काही नाही, आपल्याला थोडंसं जज करायचं आहे आणि गिव्ह देम. सो इन अ सॅम्पल सेट ऑफ 5 मेक शुअर दॅट 2 ऑफ द थिंग्स आर कम्प्लिटली डायव्हर्स दॅन वॉट दे वुड लाईक, यू थिंक दे वुड लाईक. करेक्ट. मग एखादं मे बी वर्क्स फॉर देम. सो हे आय थिंक दीज आर डिफरंट वेज ऑफ अकाउंट मॅनेजमेंट दॅट वी ऑल हॅव डेव्हलप्ड अराउंड आवर बिझनेसेस. ॲब्सोल्युटली. पण सो देर इज अ क्लायंट ज्याच्यासाठी आपल्याला नाही आवडलं तर, लाईक यू सेड राईट, यू ऑल्सो मेन्शन दिस की आपल्याला आवडतंय ना त्यांना नाही आवडणार आहे, हे नका देऊ, हे नका पाठवू. असं पण आहेत काही क्लायंट्स. सी इट्स फेअर. म्हणजे त्यांना जर एखादी गोष्ट एखाद्या पद्धतीने हवी आणि त्यांनी आपल्याला फेअरली सांगितली ना ती, तर आपण ती तशा पद्धतीने अडॅप्ट करावी. वी आर नॉट आर्टिस्ट राईट. बरोबर. वी आर नॉट हिअर टू create something of our own. Hey, we are eventually, it's a service that we are providing. Correct. At the end of the day, they buy the service from us. बरोबर. Doesn't mean they should be unfair about it, they should bash it and they should call it really bad सारखंच, but then they have the right to say that this is not what I wanted. So I think we should be fair on both sides. काय क्लायंट असतात ज्यांना सगळंच येतं स्वतःहून, ठीक आहे. आणि हा तर तुला भरपूर मिळाला असेल, असे क्लायंट्स तू भरपूर फेस केले असतील, ज्यांना डिझायनिंगही येतं, त्यांना ते मार्केटिंग पण येतं, सगळं येतं, बट देन स्टील दे हायर एन एजन्सी. ओके. इन दॅट केस हाऊ डू यू गो अबाउट विथ अ नो इट ऑल क्लायंट? With some clients, we have told them that from here on, we will not bring our laptop when we discuss designs. Tell us how many times you want, but we will not change it in front of you. नाहीतर मग ते असं होणार आहे की तुमचं डिझाईन काहीतरी आहे, ती सर्व्हिस खूप चीप रेट्समध्ये अवेलेबल आहे. बरोबर. आणि त्याला आपण म्हणतो DTP, राईट, डेस्कटॉप पब्लिशिंग. ॲब्सोल्युटली. सो लेट्स देन मी त्यांना काही वेळेस तर नंबर पाठवलेत, गुड DTP काय. बरोबर. आणि व्हेरी चीप, तुम्हाला हवं ते बनवून घ्या, मस्त पोस्ट आम्ही करू. तुम्हाला तेही करायचंय तेही करा, बूस्ट आम्ही करू. You think that will also be done by you? Great. मग आम्ही काय करू, तुम्ही सांगा. Tell us that what is the service that you want from us and we'll try to give that to you. Lovely. But हे होतं रे, म्हणजे DTP आहे. Sometimes they want that. तुझ्या आपल्या चांगल्या डिझायनर्सना क्लायंट DTP बनवतात. हो. हे त्याच्याहून दुःखी काहीच नाही. म्हणजे काय क्रिएटिव्ह लिबर्टी वगैरेचं काहीच नाही. आणि तेव्हा इट गेट्स व्हेरी डिफिकल्ट फॉर द अकाउंट मॅनेजर, विच इन दिस केस इज अस, टू टॉक टू द डिझायनर. लाईक यू नो, इट्स लाईक ब्रिंगिंग दॅट बॅड न्यूज. बरोबर आहे. की अरे ते पाठवलं पण अँड व्हॉट,
but for that, what we've done is we have not segregated our conversations from the designers. I recently heard about an agency from a candidate who had come for an interview. तर ती सांगत होती की त्यांच्या इथे ना 8 डिझायनर्स आहेत आणि 2 अकाउंट मॅनेजर्स आहेत. आणि ते अकाउंट मॅनेजर्स क्लायंटशी काय बोलतात हे या डिझायनर्सला कधीच कळत नाही. देर इज नो प्लॅटफॉर्म वेअर द क्लायंट अँड द डिझायनर कॅन कम्युनिकेट. आणि मग ती म्हणत होती की आम्हाला तर असा डाऊट आहे की कधी कधी आमचे अकाउंट मॅनेजर्स पुढे आमचे डिझाईन पाठवतच नाहीत. ते त्यांच्याच लेवलला ठरवतात की हे चांगलं आहे का वाईट आहे वगैरे, मग ते पाठवतात. खरं तर आम्ही चांगलं केलं असतं पण मग क्लायंट रिजेक्ट्स इट. बरोबर. आणि मग परत तेच करावं लागतं. तर हे इट्स व्हेरी डिफिकल्ट टू ब्रेक इट टू द डिझायनर दॅट सॉरी इट डिडंट गेट अप्रूव्ड. त्यापेक्षा व्हॉट हॅव डन इज we have created common platforms. The clients give the feedback in front of the designers. It's a group where everyone is present. Correct. So मग everyone knows what is being discussed आणि त्यांना असं नाही वाटत की कोणीतरी आपलं डिझाईन चांगलं विकत नाही आहे. Right. So when I say this, come on, account managers are the people who are going to sell the designs, who are going to sell the copies. Correct. To the clients. Correct. And sometimes they don't do a good job, right? आणि त्यामुळे एखादं चांगलं डिझाईन पुढे जात नाही. बिकॉज क्लायंटला कळलंच नसतं ते. आणि हे होऊ शकतं. यू डोंट एक्सपेक्ट अ पर्सन टू बी क्रिएटिव्ह अँड ऑल्सो बी अ रिअली गुड बिझनेसमॅन. दे कॅन बी. दे आर सम पीपल आर रिअली गुड ॲट बोथ बट नॉट एव्हरी वन, राईट? बरोबर. डझंट मीन दे डोंट वॉन्ट गुड डिझाईन्स. इट्स जस्ट दॅट दे नीड टू बी टोल्ड इन द राईट वे की दिस विल अफेक्ट युअर बिझनेस इन अ गुड वे. बरोबर. आता काय काय क्लायंट्स असतात जे एखादं पॅकेज आपण फिक्स करतो त्यांच्याबरोबर, त्यानंतर पण ते आपल्याला रिक्वेस्ट करतात की हे ॲड ऑन करा पण प्राईस वाढवू नका. तर अशा क्लायंट्सशी हाऊ डू यू डील इट ऑर हाऊ डू यू हँडल दिस थिंग्स? सो रिसेंटली मला एका क्लायंटने सांगितलं की हे बघ मी 99 त्यांची त्यांचा एक वेगळा बिझनेस आहे ज्याच्यात ते कन्सल्टन्सी ऑफर करतात. त्यांनी मला सांगितलं की 99 सालापासून माझा एक क्लायंट आहे. 95 रुपये जे काय त्यांचा मेजर होता त्यांनी त्यांचा रेट ठरलेला आहे. ते म्हटले 2023 मध्ये पण रेट तोच आहे. काम खूप येतं पण रेट वाढवलाच नाही आहे. ओके. मी म्हटलं हो बरोबर आहे. आमचे पण काही क्लायंट्सला 2020 पासून सेम रिटेनर अमाऊंट आहे आणि दे आर नॉट रेडी टू इन्क्रीज इट. बरोबर. 10% पण नाहीच. तर मग मी त्यांना विचारलं की हाऊ डू यू डील विथ दॅट? कम ऑन, राईट नाव ही इज अ क्लायंट पण त्यांच्यासाठी कोणीतरी क्लायंट आहे, राईट? कुठेतरी. ते म्हणले की यू ऑप्टिमाइज युअर प्रोसेस. मला 99 साली जेवढी लोक लागायची ते एक काम करायला आज कमी लोक लागतात. टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट आहे. अडॅप्ट टू दॅट. बरोबर. हायर बेटर पीपल, हायर मोर एफिशियंट पीपल, हायर मोर स्मार्टर पीपल, रिड्यूस युअर कॉस्ट. यू आर नॉट गोइंग टू गेट मोर मनी फॉर इट. राईट. ते म्हणले तू फेस कर हे. म्हणजे आय थिंक आणि कम ऑन इफ समवन हू हॅज डन बिझनेस फॉर सो लॉंग ते जर सांगतात आय थिंक इट्स अ रिअली नाईस ॲडवाईस टू हॅव. राईट. आणि ते झालंय. आमच्या 3-3, 4-4 वर्ष नाही कोणी पैसे वाढवले पण मग आज कमी वेळ लागू शकतो ते नक्की आहे. वी हॅव ट्राय टू ऑप्टिमाइज इट. इंटरेस्टिंग. ॲज अ एजन्सी ओनर, what would your advice be to anybody who is willing to start an agency of his own, social media marketing, or who's trying to be a designer in an agency, or who wants to be an account manager? तर what would your advice be? डिझायनर बिंग अन अकाउंट मॅनेजर का? नाही, ॲज अ डिझायनर. एखादा आता ज्यांनी डिझायनिंग कोर्स केलेला आहे, एखादा आणि त्याला एजन्सीमध्ये जॉईन करायचं आहे किंवा एक स्वतःची एजन्सी पण काढायची असेल एखाद्या डिझायनरला, तर किंवा एखाद्या ऑन्ट्रप्रनरला त्याची स्वतःची एजन्सी काढायची, what would you say would be the right steps? I honestly envy the designers who would want to start a design agency किंवा एक ad agency. I am not a designer. I have never tried to learn any of the softwares, Corel, Illustrator, काही, because I know that I am a very bad designer. म्हणजे मी डिझायनर नाही आहे. बॅड गुड नाही, मी नाहीच आहे. बरोबर. But I can, so what I always knew was that I am a very good consumer. You know, मी एखादं मला आहे ना म्युझिक ऐकायला खूप आवडतं पण मला कळत नाही की ते कुठलं व्हॉट इज द टेक्निकॅलिटी ऑफ दॅट, कुठला सूर काय हे सगळं कळत नाही. सम थिंग्स साऊंड गुड, सम थिंग्स गुड. बरोबर. तितपतच मी डिझाईनच्या बाबतीत पण तेवढाच एक तसा कन्झ्युमर आहे. सो आय थिंक इफ आय वॉज अ डिझायनर
आय कुड हॅव बिल्ट अ डिफरंट एजन्सी ऑल टुगेदर. ती थोडीशी जास्त डिझाईन ओरिएंटेड असली असती वगैरे. बट देन आय एम द अदर साईड टू इट इज दॅट आय वुड हॅव टू फाइंड अ रिअली गुड अकाउंट मॅनेजर इन द बिगिनिंग. राईट. Because that selling is very difficult. If you have observed, designers client feedbackला वैतागतात आणि गिव्हअप करायला लागतात. बरोबर. तर ते असं होतं आणि कसं होतं दे डिफेंड देअर डिझाईन्स. करेक्ट करेक्ट. दे बिकम पर्सनल. दे गेट पर्सनल. त्यांना असं वाटतं की क्लायंट त्यांच्या एबिलिटीला फीडबॅक देतोय. करेक्ट. पण तो तसं नसतो. क्लायंटला जे हवं असतं ते हवं असतं. आता काय करायचं. तर म्हणून डिझायनर स्टार्टिंग अन एजन्सी, I envy them because they have the skill, पण मग त्यांनी they should hire really smarter people in terms of communication. Designers not necessarily are really good communicators. Absolutely. है ना. सो तिथे एक हे चॅलेंज आहे. आणि बाकी जर कोणाला जर एखादी एजन्सी सुरू करायची असेल ना, तर आय थिंक व्हॉट इज रिअली इम्पॉर्टंट इज either have a really good capital or master one thing out of it. So when I say I run a digital marketing agency, if I don't understand digital marketing, maybe I should then be really good at design. If I can't do that, then I should really be good at copywriting. या सगळ्यातलं जर काहीच येत नसेल ना, तर then I'm just a businessman trying to scale a business वेगळाच कुठला तरी. Then I need to have a really good capital so that I can hire really good people. Correct. किंवा bring people on board, म्हणजे मग convince people की तुम्ही या ऑन बोर्ड आणि हॅव मोर म्हणजे मॅनेजमेंटमध्ये लोक आणा. बरोबर. कारण अदरवाईज कळत नाही. सो देअर वॉज अ एजन्सी, एका जवळच्याचीच होती. तर आम्ही आहे ना दोघं मिळून कुठल्या एका क्लायंटशी बोलत होतो आणि ही वॉज टॉकिंग अबाउट गुगल ॲड्स. ओके. आणि तो काहीतरी इतकं असंबद्ध बोलत होता आणि त्या क्लायंटला माहिती नव्हतं की हा असंबद्ध बोलतोय. पण मला असं झालं की अरे तुझ्या इथे रोज हे काम चालतं आणि तुला माहितीच नाहीये, म्हणजे तू तुझ्या केबिनच्या बाहेर जाऊन त्या व्यक्तीबरोबर कधी बसलाच नाहीयेस जो गुगल ॲड्स प्लेस करतो. बरोबर आहे. देन यू शुड नॉट बी एबल टू डू दिस. लाईक यू शुड नॉट सेल इट. बरोबर. माहिती काढ त्याबद्दल जरा. बिकॉज काय होतं, ह्यानी होतं काईट फ्लाईंग. दे सेल unrealistic expectations to clients, then the people can't complete them, and the clients are angry, they don't give good feedback, or they don't give good amounts of money. Retainers चांगला मिळत नाहीत. So I think understanding what you're selling is really important. Maybe I'm not asking people to be jacks, like don't be the jack who knows everything, and right, but at least know it to an extent where you can delegate. Right. और वेर यू कॅन, जर तुमचा कुठला तरी एक टीम मेंबर येऊन तुम्हाला एखादा प्रॉब्लेम सांगतोय, तुम्हाला जर तो माहिती नसला ना तर मग तुम्हाला इट बिकम्स वेगळं. आता मला जर उद्या कोणी कोरल मधलं काही विचारलं, मला नाही येणार आहे. बरोबर आहे. पण डिझाईनचं विचारलं तर मी थोडंफार बोलू शकेन त्यांच्याशी. राईट. सो जी आता लोक जॉब करतायत किंवा जी लोक आता दे आर ट्राईंग टू मूव्ह इन टू दिस एजन्सी कल्चर अँड वॉन्ट टू वर्क इन एजन्सी, मे बी फ्रेशर्स असतील भरपूर, तर what would you suggest them? Would you suggest them an internship to do first, or directly get on a job, or do a digital course and then come in this? Internship, and म्हणजे to get into a job, first do an internship. And मला आहे ना त्यांना सांगायचं आहे, if I hope they listen to this, really hope, don't run after a good stipend in that internship. Probably do it for free. Correct. But do it at a really good place. Correct. And when I say good place, I'm not talking about a very posh place. I'm talking about a place which has their values intact. Correct. I am talking about a place which really does good work, which values good work. These places are not going to pay you a lot for your internship. बरोबर. Because त्यांना आता कळलंय त्या जागांना की तुम्हाला it's a situation where you are going to probably benefit more. The intern is going to probably benefit more. Correct. सो स्टायपेंड दिला जाऊ शकतो जो एक इट्स अ रेम्युनरेशन फॉर युअर ट्रॅव्हल एक्सपेन्सेस किंवा फूड एक्सपेन्सेस. दॅट्स ऑल. सो मध्ये जेव्हा कधी आमच्या इथे कोणी इंटर्न येत असेल ना आणि इफ दे हॅगल अराउंड स्टायपेंड्स, आम्ही त्यांना सांगतो की वी हॅव लुक फॉर समवन एल्स. नॉट बिकॉज वी डोंट वॉन्ट टू पे देम. एक्झॅक्टली. आय थिंक बाय इंडस्ट्री स्टँडर्ड्स आम्ही थोडं जास्त स्टायपेंड देतोय. बरोबर. दॅन द अदर एजन्सीज दॅट वी नो. पण दे स्टील वॉन्ट मोर. तर
मग ते शिकायला नाही येतात, ते पैशांसाठी ते येते पैशांसाठी. आणि दॅट इज नॉट द करेक्ट विल टू स्टार्ट टू स्टार्ट ऑफकोर्स while doing a job, of course you Exactly. should expect money. Why not? वाय नॉट. Everyone is working for money. बरोबर. म्हणजे आय अंडरस्टँड. सो ऑनेस्टली पर्सनली मला माय वर्क इज मोर इम्पॉर्टंट दॅन द मनी दॅट आय गेट. आय वॉन्ट टू डू बेटर वर्क एव्हरी डे अँड द मनी इज अ साईड इफेक्ट. बरोबर आहे. पण हे मी कधीपर्यंत करू शकेन जोपर्यंत एव्हरीथिंग इज गोईंग वेल. पण जेव्हा कधी म्हणजे देर आर गोइंग टू बी टाइम्स वेन आय नीड मनी, राईट? बरोबर आहे. तर मनी, एव्हरीवन नीड्स मनी, पण इंटर्नशिपमध्ये नाही बघा. सो वेन आय डिड माय फर्स्ट इंटर्नशिप, मला स्टायपेंड माहितीच नव्हता माझा किती आहे. मला ॲट द एंड ऑफ द मंथ एक एनव्हलप दिलं गेलं, त्याच्यात एक चेक होता. त्या दिवशी मला कळलं की मला किती स्टायपेंड आहे. आणि 6 महिने मी त्याच स्टायपेंडवर काम केलं. इनफॅक्ट त्यांनीच दुसऱ्या महिन्यापासून मला ट्रॅव्हल अलाउन्स पण दिला, कारण का आय यूज टू रोम अ लॉट ड्युरिंग माय वर्क. आणि सो दे वर रिअली कन्सिडरेट. त्यांनी मला मग फ्युएल एक्सपेन्सेस पण द्यायला लागले. आय डिडंट आस्क फॉर इट बिकॉज कम ऑन, आय वॉज 19 years old, 20 years old. सो आय वॉज 20 years old. मला पॉकेट मनी मिळत होता. आय वॉज हॅपी विथ दॅट. बरोबर. दिस वॉज एज्युकेशन फॉर मी. बरोबर. सो आय डिडंट एक्सपेक्ट अ लॉट ऑफ मनी ओव्हर देअर. आणि आय थिंक इंटर्नशिपमध्ये नाही फार एक्सपेक्ट करावं. करेक्ट. कारण का जर तुम्ही इंटर्नशिप चांगली कराल तर डेफिनेटली दॅट कंपनी इज गोइंग टू हायर यू. Yeah. And have you heard of people who work as interns in architectural firms or law firms? 1,000 वगैरे स्टायपेंड असतो. ते पण खूप जास्ती म्हणतोयस तू. किंवा नसतो काही लोकांना. CA हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तू विचार कर, मुंबईला ताजमध्ये वगैरे कामाला लागतात. आता मुंबईत राहणं काय सोपं आहे? 1,000 रुपये, 2,000 रुपये स्टायपेंड आहे. सो मग करतात ना ती पण लोक. वाय इज इट दॅट दिस इंडस्ट्री, त्यांना मग का करतात? कारण का तिथे लोकांना कळलंय की ते द इंटर्न इज बेनिफिटिंग अ लॉट. एक्झॅक्टली. मग आपल्या इंडस्ट्रीत का नाही? सो आय जस्ट होप की अ लॉट ऑफ पीपल लिसन टू दिस अँड अंडरस्टँड. हे फार महत्वाचं आहे. लर्न फर्स्ट अँड देन वर्क. करेक्ट. आणि जसं आता आपण बोललो की इंटर्नशिप करून येणं फार महत्त्वाचं आहे. सो व्हॉट इज द काइंड ऑफ, आणि जसं तू म्हटलास की एखाद्याला जर तो पैसाच जास्ती मागतो एखादा इंटर्न, सो दॅट इज अ टाइम वेन यू डिसाईड की नाही बाबा हा कामापेक्षा जास्त हा पैशाला त्याचं जास्त अफिनिटी तिकडे चालली आहे, तर दॅट इज अ टाइम वेन वी डोंट सिलेक्ट. पण असं जेव्हा तू एखाद्याला हायर करतोयस, फॉर एक्झाम्पल एखादा सॅलरीड पर्सन आहे, तर मोर दॅन द सॅलरी, मोर दॅन द स्किल्स that person has after he doing assignment and when he's sitting in front of you, अशा काय गोष्टी असतात त्या व्यक्तीमध्ये ज्या तू बघतोस, हू यू थिंक इनसाइड, कारण का तुझं ते कॅल्क्युलेशन्स चालू असतात की हा वागायला कसा आहे किंवा बोलायला कसा आहे किंवा इज ही अ टीम प्लेअर. तर अशा काही ॲस्पेक्ट्स तू कन्सिडरेशनमध्ये घेतोस? आय गो टू द लिंक्डइन प्रोफाईल आणि मी काय करतो, मी त्यांनी पोस्ट काय केलं ते बघतो, रिपोस्ट काय केलं ते बघतो. ओके. मग मी बघतो त्यांनी लाईक काय केलं आहे आणि मग मी बघतो त्यांनी कमेंट्स कशावर केले आहेत. आय रिअली वॉन्ट टू अंडरस्टँड द पर्सन्स एबिलिटी टू मेंटेन अ स्टेचर. कारण ते मग शेवटी कसं आहे, दीज पीपल आर गोइंग टू फेस क्लायंट्स वेन दे कम टू आवर ऑर्गनायझेशन, राईट? आय डोंट वॉन्ट रिझेंटमेंट टू बी शोन. आय डोंट वॉन्ट देअर रिझेंटमेंट. आणि रिझेंटमेंट येऊ सगळ्यांनाच शकते ना. हो. ती दाखवणं इज व्हेरी क्रिटिकल. सो ते आहे. अँड दिस स्पॉइल्स द ओल्ड मूड ऑफ द टीम, राईट? बरोबर. आणि आय हॅव रिजेक्टेड अ फ्यू ॲप्लिकेशन्स बिकॉज देअर लिंक्डइन अपियर्ड पोलराइज्ड in a way. That happened. Then so this was one activity. मी त्यांचे काही बाकी गोष्टी बघतो, जसे की their way of typing किंवा how casual are they about things. I think work is serious. How much ever fun you induce in it, the fun is always going to be lesser than the serious part, right? Correct. I hope it is. Punctuality सगळ्यात मला वाटतं हा बेसिक रूल असायला पाहिजे. हा, म्हणजे इट्स फाईन इफ यू डोंट डू समथिंग टुडे, टेल अस दॅट यू कुडंट डू इट. दॅट्स एक्सपेक्टेड, राईट? राईट. तर हे आहे. आणि ना रिसेंटली अन इंटर्न, अन ॲप्लिकंट, वॉट ही सेड वॉज की आय एम फाईन विथ एव्हरीथिंग, पण आहे ना तुम्ही 6 महिने म्हणताय इंटर्नशिप, मी
आय वॉन्ट इट टू बी 2-3 months. वॉन्ट शब्द वापरला नाही, आय एक्सपेक्ट शब्द वापरला. सो त्या शब्दाच्या इथेच माझं आय हॅड क्रॉस इट. रेड फ्लॅग. ठीक आहे, रेड फ्लॅग. पण त्याच्या पुढे काय लिहिलेलं, देन यू कॅन जज बेस्ड ऑन हाऊ आय लर्न. ओके. सो वी टोल्ड हिम दॅट यू आर ऑलरेडी गुड, नॉट फॉर अस. बरोबर. यू आर ऑलरेडी ग्रेट, बट मे बी नॉट फॉर अस. वी आर नॉट द पीपल यू शुड वर्क विथ. करेक्ट. तू आय एम शुअर यू आर रिअली गुड. आणि वी डोंट वॉन्ट पीपल टू कम टू अस अँड से की आय एक्सपेक्ट हे ते. कम ऑन. आपण जेव्हा लहान होतो, वेन वी यूज टू मीट समवन ज्यांच्याकडनं आपल्याला शिकायचं होतं, रिस्पेक्ट किती असायचा. बरोबर बरोबर. आज काय झालं ना, बिकॉज ऑफ द सोशल मीडियावर अप्रोचेबल आहेत ना लोक, रिस्पेक्ट खूप कमी आहे. खूपच कमी आहे, खूपच कमी आहे. म्हणजे ते आपल्या मागे काय बोलतील काय आयडिया नाही आहे. थँकफुली ते क्लायंटला काय बोलत नाही, हे एक आपण फक्त म्हणू शकतो की एक बेटर गोष्ट आहे आणि काम करतायत ते आहे. बट कमिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन, की वेन यू आर वर्किंग विथ द यंगर जनरेशन, ओके, दोज हू आर इन द 20s and 21s who are coming, who are basically made for social media, ज्यांना आपण म्हणतो, बिकॉज दे आर द जनरेशन हू नो मोर सोशल मीडिया दॅन अस. बट डीलिंग विथ देम इज अ टफ टास्क, बिकॉज आपण मिलेनियल्स आहोत किंवा आपले जे आधीचे जे आपण जनरेशन्स आहेत, एक जॉबला एक सिन्सिअरिटी असणं, कामामध्ये एखाद्याला तुम्ही वाईट रिस्पॉन्स दिला तर त्याच्या करेक्ट करून आणण्याची अप्रोच असते. तर हाऊ डू यू डील विथ दिस यंगर जनरेशन? हाऊ डू यू हँडल देम? हाऊ डू यू मॅनेज देम? So the biggest challenge that I face with working with these people is that they don't feel obligated to work. म्हणजे त्यांना आहे ना, सो आय अंडरस्टँड, पण अरे हे फिलिंग आय थिंक इट कम्स फ्रॉम युअर व्हॅल्यूज. ड्युटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी ह्याच्यात काहीतरी फरक आहे. बरोबर आहे. वन इज वेअर यू टेक रिस्पॉन्सिबिलिटी, वन इज वेअर यू आर गिवन अ ड्युटी. करेक्ट. दोन्ही वेळेस कामच करायचं आहे. पण जर एखाद्याने रिस्पॉन्सिबिलिटी घेतली तर आय थिंक ही कॅन डू वेल. यंगर जनरेशन आय थिंक डझंट, अँड असं नाही की दे डोंट वॉन्ट टू वर्क, दे वॉन्ट टू वर्क. आय हॅव सीन यंग पीपल म्हणजे जे 20-21 वाले रिअली ओव्हरवर्क. पण त्यांचं कसं असतं ना, त्यांना फक्त दे डोंट वॉन्ट टू बी टोल्ड दॅट यू हॅव टू डू दिस. दे वॉन्ट टू बी टोल्ड दॅट यु नो लेट्स वर्क ऑन दिस टुगेदर वगैरे. त्यांना इट्स अ इन्क्लुसिव्ह वे ऑफ टॉकिंग टू देम, द वे ऑफ टॉकिंग टू देम इज व्हेरी डिफरंट. सो दॅट हॅपन्स. आणि त्यांना आहे ना, दे रिअली वॉन्ट टू एक्सप्लोअर. सो दे वॉन्ट टू वर्क ऑन थिंग्स विच आर डिअर टू देम किंवा दे फाइंड इंटरेस्टिंग. प्रॉब्लेम हा आहे की आय थिंक आपल्यासाठी हे चालून जातं कारण की आपलं वर्क इंटरेस्टिंग आहे रोज. सो इमॅजिन एखाद्या दुसऱ्या कंपनीमध्ये कोणीतरी रोज रील बघत बसले म्हणून त्यांना ओरडलं जातं. आपल्या इथे आपल्या लोकांचं काम आहे की रोज सोशल मीडिया बघणं. सो असं ते इट रेअरली इज बोरिंग. पण व्हॉट हॅपन्स इज त्यांना हे नाही सांगितलेलं आवडत की यू हॅव टू डू दिस. तो हॅव टू वाला पार्ट खूप डिफिकल्ट आहे. बरोबर. तर तिथे थोडंसं चॅलेंज आहे. पण व्हॉट आय ऑब्झर्व्ड इज इफ यू गिव्ह देम द राईट काइंड ऑफ ट्रीटमेंट ना, म्हणजे त्यांना चांगलं मेक देम फील इन्क्लुडेड, हळूहळू त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला शिकवायचं. देन दे डू वंडर्स. राईट. अँड अलाव देम टू ओन इट, देअर ॲक्शन्स. करेक्ट. अलाव देम टू टॉक टू द क्लायंट. अरे इट डज वंडर्स. म्हणजे त्यांना जर क्लायंट बरोबर बोलायला मिळालं ना तर त्यांना खूप आवडतं. त्यांना असं वाटतं की आपल्याला एक चांगलं रिस्पॉन्सिबिलिटी मिळाली आहे. बरोबर बरोबर. सो वी आर ट्राईंग दॅट. ओके. नाही, आय थिंक दिस इज वंडरफुल यार. कारण का हा आता सगळ्याच आणि हा काळाचाच एक प्रॉब्लेम आहे. मला तर वाटतं की जसं जसं काळ पुढे जाणार आहे सो वी माइट गेट टू वर्क विथ अ जनरेशन दॅट इज ऑल टुगेदर डिफरंट दॅन द पीपल वी आर वर्किंग राईट नाव, द यंगर जनरेशन. सो आय थिंक काळाची गरज आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला स्वतःला मोल्ड करत राहावं लागणार आहे. तर अशा वेळेस जेव्हा वेन यू आर वर्किंग विथ युअर टीम, वेन यू आर so passionate about the clients and the work that is going on, and it is definitely overwhelming हे असतं. So how do you as an owner, as an agency owner, how do you motivate your team? What all do you do to inspire them? Because कधी कधी there are good days, there are bad days, but you as an owner you can have a bad day in front of them. मग अशा वेळेस what all do you do? How do you motivate them? How do you inspire them?
टू बी द मोस्ट ऍक्टिव्ह पर्सन इन द रूम ओके. बिकॉज दे फॉलो युअर लीड. म्हणजे Correct. जर मी इफ आय सेट अँड से की आज मला फार काय करायची इच्छा नाही, नो वन सेम टू डू. चेन रिॲक्शन. Chain reaction. So to be the person who they should look up to, and it's not. See, I don't want to be the person they look up to in a general sense of life. It's fine if they do. Correct. I would be honored. It's fine if they don't. But when it comes to work, I should be their best example. In the office is what I try to do every day. Relentlessly working is what I try to imbibe in the organization. And when I say relentlessly working, I don't want to promote the culture of overworking. मी तर त्यांना घरी जा करतो. बरोबर. एक जी वेळ झाल्यावर मी त्यांना म्हणतो प्लीज गो होम, किंवा जा अरे कुठेतरी जा, काहीतरी करा. पण दॅट डज नॉट से की तुम्ही तोपर्यंत कामच नका करू. तेव्हापर्यंत सो देर इज अ लिटल स्विच दॅट दे मे बी एक्सपिरियन्सिंग वेन द क्लॉक कम्स टू अ पर्टिक्युलर पॉईंट. त्याच्या आधीपर्यंत आय एम व्हेरी मच एनग्रॉस्ड इन वॉट हे, आणि त्याच्यानंतर आय सिट विथ देम, मग गप्पा पण होतात कधी कधी वगैरे होतं. पण आय थिंक त्यांना हा स्विच शिकणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या वर्क लाईफ बॅलन्समध्ये पण खूप उपयोग होईल त्याचा. बरोबर. आता जेवढं एजन्सी ओनर जेवढा पॅशनेट असतो, किंवा एखादा बिझनेस ओनर जेवढा पॅशनेट असतो, नीड नॉट बी द सेम केस फॉर द एम्प्लॉईज. करेक्ट. त्यांच्यासाठी काय हा जॉब आहे आणि ते तेवढ्या वेळेला येणार आणि तेवढं ते काम करणार. पण आपला पॅशन हा कधी डाय डाऊन होत नाही, बिकॉज यू नो देर इज अ हंगर दॅट कीप्स यू मूविंग, दॅट कीप्स यू गोईंग टू थिक अँड थिन. ओके. सो हाऊ डू यू काइंड ऑफ ट्रान्सफर दिस पॅशन फ्रॉम यू टू युअर टीम मेंबर्स, की लाईक तेवढंच आपल्या एवढं 100% तरी का असेल ना, 10% तरी तुम्ही पॅशनेट व्हा, किंवा जेवढी पॅशन आहे त्याच्यापेक्षा एक 10% तरी वाढवा. यासाठी काही करतोस, काही टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज करतात तुम्ही, काय करतात असं काही पॅशन ट्रान्सफर कसं करतात? ऑनेस्टली द कन्व्हेन्शनल टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज दॅट देर आर आम्ही नाही केल्यात. ओके. बट एव्हरी नाव अँड देन वॉट वी डू इज वी हॅव दीज ऑफिस पार्टीज, तिथे वी ऑल्सो मेक द फूड. ओके. म्हणजे बार्बेक्यू असतं बरोबर. आणि नाव इट हॅज बिकम अ पार्ट ऑफ आवर कल्चर. ओके. की 3-4 months मध्ये एकदा वी हॅव दीज बार्बेक्यू पार्टीज. ओके. सो त्याचं प्रिपरेशन ऑल्सो इज डन बाय द टीम. आणि ऑफकोर्स म्हणजे काही गोष्टी ऑर्डर पण करतो, पण दे वॉन्ट टू मेक इट. बरोबर. सो यू आर वर्किंग टुगेदर इन सम. येस. आणि मग देन द पार्टी, ऑफकोर्स देर इज नो ओव्हर डुईंग ऑफ थिंग्स, बट देन इट्स अ रिलॅक्सेशन काइंड ऑफ. बरोबर. आणि मे बी टेक अ स्मॉल आउटिंग वन्स अ इयर वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. पण आय थिंक ह्याच्याने आहे ना, यू कॅन्ट ल्युअर पीपल इन टू वर्किंग. बरोबर. आय डोंट वॉन्ट टू ल्युअर पीपल बाय सेईंग की आम्ही एवढ्या पार्टीज करतो. इन्स्टेड आय वॉन्ट देम टू नो की एव्हरी डे दे विल नॉट रिग्रेट कमिंग टू द ऑफिस. एव्हरी डे दे विल नॉट फिअर की आता परत ऑफिसला जायचं यार, हे नाही खरं. दे शुड बी एबल टू हॅव कॉन्व्हर्सेशन्स विथ पीपल. समजा 2 लोक गप्पा मारत असेल आणि मला पण इंटरेस्टिंग टॉपिक वाटला, आय जॉईन देम. मग मी हा नाही तेव्हा विचार करत आहे की अरे पण ते द्यायचे वगैरे. त्या 5 मिनिटांनी ना खरंच काही फरक नसतो पण. बरोबर. पण त्या 5 मिनिटांनी खूप चांगलं त्यांना पण वाटणार असतं. आजकालचा जर तू एक ट्रेंड बघशील, प्रत्येकाला एजन्सी ओनर व्हायचं आहे. ठीक आहे. डिझायनर असो, अकाउंट मॅनेजर असो, कॉपीरायटर असो. ठीक आहे. पण हा ट्रेंड मला किंवा आपल्याला जनरली वाटतं हा सोशल मीडियामुळे खूप इन्फ्लुएन्स झालेला आहे, की तुम्ही जॉब सोडा आणि ओनर बना आणि सगळं स्वतः सुरू करा वगैरे. हे कितपत बरोबर आहे किंवा हे कितपत चुकीचं आहे, आणि तू याच्यावर तुझा काय टेक आहे? So I think a lot of factors need to be considered. One, whether are you going to be able to bear that gap of finances that you may face because of starting off new. So is it possible for you to manage that? The other thing is that you should be willing to sacrifice a lot of time, more than what you would when you work for an agency. And other than that, you are going to be you have to sometimes face the problems that you didn't create. समजा तुम्ही एखाद्या कुठेतरी एका एजन्सीमध्ये काम करताय आणि तुम्ही समजा एखादी चूक नाही केली आहे, दुसऱ्या टीम मेंबरने केली आहे, तर 3ऱ्या मिनिटाला कळतं ना सगळ्यांना की त्यांनी केली आणि ते त्यांच्यावर जातं. बट वेन यू आर द एजन्सी ओनर,
anything that happens, if the client is really upset, it's you who has done it. Correct. Even if the client also knows that you have not, but it's you who's going to talk to them, right? तर रिस्पॉन्सिबिलिटी ही घेणं फार इम्पॉर्टंट आहे, हे त्यांना कळायला हवं आहे. आणि अपार्ट फ्रॉम ऑल ऑफ दिस, सो ट्राय टू लुक ॲट इट इन दिस वे. द सॅलरी दॅट अ पर्सन अर्न्स अ इयर, ठीक आहे, नाव वॉट प्रॉफिट मार्जिन्स डू एजन्सीज वर्क ॲट? 15-20%च्या वर नसेल मला वाटतं हे काम करत. सो नाव फॉर एक्झाम्पल एक्स इज द पर इयर सॅलरी ऑफ अ पर्सन. ती 15% म्हणजे टर्नओव्हर किती असायला हवं आहे? हा टर्नओव्हर करण्यासाठी तुमच्याकडे आज नेटवर्क आहे का? बरोबर. की तुम्ही डे 1 किंवा इयर 1ला तो टर्नओव्हर अचीव्ह करणार आहे जिथे तो प्रॉफिट तुम्ही कमवणार आहे. करेक्ट. आर यू गोइंग टू बी एबल टू बिल्ड द टीम दॅट अचीव्स दॅट टर्नओव्हर? नॉट जस्ट अ टीम दॅट इज केपेबल इनफ, बट अ टीम हू, म्हणजे आर यू गोइंग टू बी एबल टू स्पेंड दॅट मच इन द फर्स्ट फ्यू मंथ्स? करेक्ट. हा सगळा विचार करणं फार गरजेचं आहे. बिकॉज इफ यू नो कॉपी अँड समवन नोज डिझाईन, बरोबर, यू कॅन ॲक्च्युअली डिझाईन अ कॅम्पेन. करेक्ट. बट वेदर ऑर नॉट विल यू बी एबल टू सस्टेन ऑन दॅट फॉर लाईक अ लाईफ टाईम इज व्हेरी डिफिकल्ट. इव्हेंच्युअली यू विल नीड अ अकाउंट मॅनेजर, इव्हेंच्युअली यू विल नीड अ सोशल मीडिया एक्झिक्युटिव्ह, इव्हेंच्युअली यू विल नीड अ वेब डेव्हलपर. बरोबर. असं सगळं वाढतच जातं. सो युअर सॅलरी becomes 10% of what? And am I going to have that capacity to bring in that kind of a business? Correct. Year on year. Correct. आणि मग त्यात परत पुढच्या वेळेस 10% सॅलरीज इन्क्रीज जेव्हा होत आहेत, तेवढं जर जनरली 8-10% होत आहेत, राईट? ते इज दॅट गोइंग टू बी, म्हणजे चल पहिल्या वर्षी जसं आपण म्हणतो, सो आम्हाला आहे ना मास्टर ऑफ मार्केटिंग मॅनेजमेंट जेव्हा मी शिकत होतो MIT मध्ये, तेव्हा आमच्या एका सरांनी एक खूप चांगलं एक्झाम्पल दिलं होतं की इन्शुरन्स कंपनीजमध्ये दे हायर ऑलराऊंड इयर. कारण यू जॉईन ॲज अ सेल्स पर्सन इन इन्शुरन्स कंपनी, यू स्टार्ट सेलिंग इट टू युअर फॅमिली. पहिलं टार्गेट अचीव्ड, बरोबर. मग तुला इन्सेंटिव्ह मिळतात. दुसरं टार्गेट अचीव्ह करताना तू तुझ्या फ्रेंड्सला सेल करतो, बरोबर, आणि तेही होतं. मग परत एक टार्गेट येतं, सो यू सेल इट टू युअर द फ्रेंड्स ऑफ युअर फॅमिली, फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स. झालं. सो आपण लिंक्डइनवर जसं कनेक्शन वाईज मोजतो तसं फर्स्ट कनेक्शन झालं, आता सेकंड पण कनेक्शन संपलं. द मोमेंट यू आर आउट ऑफ युअर कनेक्शन्स अँड यू नीड टू रीच अ थर्ड कनेक्शन, दॅट इज वेअर युअर स्किल कम्स इन पिक्चर, राईट? ते मोस्टली लोकांना, म्हणजे खूप कमी लोकांना जमतं. सेल्स इज डिफिकल्ट. पण तोपर्यंत दॅट इन्शुरन्स कंपनी हॅज रिअली अर्नड वेल आउट ऑफ युअर सेल्स. दे आर डन. मग त्याच्यानंतर तू प्रेशरनी सोडलंस, दे आर फाईन. इफ यू ट्राय टू लर्न अँड यू स्टील कंटिन्यू, दे आर स्टील फाईन. मग देन बिकॉज यू आर रिअली गुड. बरोबर. तर हे तसंच एजन्सीमध्ये पहिल्या वर्षी तो एक एक्स अमाऊंट अचीव्ह केली, ठीक आहे. पुढच्या वर्षी त्याच्या 10% जे वाढणार आहेत, will you be able to do that? Plus, Correct. there are going to be more people. To add more business, you're going to have to hire more people. Right. तर तो स्केलिंग जमणार आहे का? इफ नॉट, म्हणजे हा सगळा विचार करणं, कारण का कॉस्ट पण वाढतं, सगळंच वाढतं. आणि तू ज्या माइंडसेटमध्ये तू डिसाईड टू स्टार्ट अन एजन्सी, इज दॅट गोइंग टू कंटिन्यू थ्रू आउट? कारण का यू नीड कन्सिस्टन्सी. तुला सारखं रोज परफॉर्म करायचं आहे. कारण का ह्या गोष्टी जे आपण बघतो की ऑन्ट्रप्रनर बना आणि ह्या बना आणि त्या बना, त्याच्यामध्ये ते स्ट्रगल सांगत नाहीत. की साधारण स्ट्रगल ऑफ चेसिंग क्लायंट फॉर पेमेंट हे तर कोणीच सांगत नाही. आणि हा सगळ्यात मेन प्रॉब्लेम पॉईंट असतो, पेन पॉईंट असतो. आता टॉकिंग अबाउट दिस अँड टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट, AI जसं आपल्याला म्हणतात, ChatGPT म्हणू, बार्ट म्हणू, सगळं काय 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 वेगळे वेगळे सॉफ्टवेअर्स आणि AIमध्ये येत आहेत. How is this changing the game for social media marketing or digital marketing? It makes it more, let's say, it does make the job easier. But it's going to make the job easier for everyone. So again you are in a competition. म्हणजे असं नाही की आपल्यालाच मिळालं आणि दुसऱ्यांना नाही मिळालं. बरोबर आहे, सगळ्यांनाच मिळालेलं आहे. सो मग एक्झाम्पल, मी जेव्हा कोणी मला ChatGPT वरनं आणि मग ब्लॉग्स याच्यावरनं विचारतं,
सो आय गिव्ह दिस एक्झाम्पल ऑफ अ फोटोकॉपी. आपण लहान होतो तेव्हा आपण ₹1 एक झेरॉक्स आपण त्याला म्हणतो, फोटोकॉपी. आपण ₹1 झेरॉक्स काढायचो. आज पण ₹1 मिळते. का माहिती आहे? बाकी मटेरियल सगळं महाग झालं, पण त्याच्यातली टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटमुळे मटेरियल नीडेड कमी होत गेलं. सो अजूनही ती ₹1 मिळते. ₹1ची व्हॅल्यू खूप चेंज झाली आहे, पण ती प्रिंट ₹1 येते. बरोबर. तसंच द अप्रोच ऑफ रायटिंग समथिंग, सो देर विल बी टूल्स अँड इट विल मेक युअर जॉब इझियर, बट देर इज सो मच ऑफ अदर थिंग्स चेंजिंग, सो इट विल नॉट. म्हणून ChatGPT आलं म्हणून आजपासून पैसेच कमी घेतले असं नाही होणार आहे ना. बरोबर आहे. स्किल तर आहेच आहे त्यात. बरोबर आहे. एखाद्या चांगल्या रायटरनी ChatGPTच्या ह्याच्याबरोबर, म्हणजे रायटिंग अ ब्लॉग विथ ChatGPT अँड रायटिंग अ ब्लॉग विदाउट ChatGPT ह्याच्यात फरक आहे, आय अंडरस्टँड. पण 2 रायटर्स, 1 गुड अँड 1 बॅड, रायटिंग अ ब्लॉग विथ ChatGPT ह्यात पण फरक आहे. द ब्लॉग फ्रॉम द गुड कॉपी रायटर और कॉन्टेंट रायटर विल रँक बेटर. बरोबर. तर हे होणारच आहे. त्यामुळे आय थिंक ऑल ऑफ दीज आर टूल्स, ChatGPT असो, बार्ड असो किंवा हे असो, दीज आर टूल्स. द पीपल शुड लर्न देम, पीपल शुड अडॅप्ट टू देम, बट द क्लायंट शुड नॉट फील की आता आपल्याला लोकांची गरज नाही पडणार बिकॉज हे आहे. ते ऑपरेट करायला पण लोकांचीच गरज पडणार आहे. करेक्ट. नाही, सोशल मीडिया मार्केटिंग आणि डिजिटल मार्केटिंग एजन्सीजमध्ये हा जोक एक रन होतो की क्लायंटला ह्युमन्सचं डिझाईन आवडत नाही तर मशीन्सचं डिझाईन कुठून आवडणार आहे. तर हा जोक ट्रू आहे का, म्हणजे खरं आहे काही का? हा आहे, बिकॉज यू कांट टेल द मशीन नो. You can't say that no. And clients love saying that sometimes, right? They say no. And then you have to ask them again. Mug you have to really get it out of them. Correct. तर ते, आणि then come on, I understand machines understand inputs, but machines don't understand emotions, right? They don't. So त्यामुळे a person using a machine is a better ऑप्शन कारण मशीन रिप्लेसिंग अ पर्सन. ॲब्सोल्युटली. सो या प्रश्नावरच एक प्रश्न आहे की असं म्हणत होते जेव्हा ChatGPT वगैरे आलं की कुठले कुठले जॉब ॲब्सोल्यूट होतील. मग त्याच्यामध्ये सोशल मीडिया मार्केटर, कंटेंट रायटर आणि डिझायनर, हे सगळे जे तिन्ही मेन पिलर्स असतात एका एजन्सीचे, तर हे कितपत खरं आहे आणि हाऊ मच वुड यू अग्री विथ दिस? ऑब्सोलीट नाही, पण आय थिंक देर विल बी सम एजन्सीज जिथे 2च्या ऐवजी एखादा कॉन्टेंट रायटर लागेल. ओके, असं होऊ शकतं. आता देन दिस इज द रेस दॅट एव्हरीवन हॅज सम ॲट सम पॉइंट रॅन. सो फॉर द कॉन्टेंट रायटर इट इज अ रेस टू लर्न इट फास्टर अँड डू बेटर वर्क विथ दॅट. फास्टर वर्क. बरोबर. 2 पण नाही लागणार हे नाही होणार. म्हणजे एक तरी कोणतरी लागेलच ना तिथे. बरोबर आहे. कोणीतरी तर पाहिजे. मे बी 5 जणांचा जॉब 2 जण करतील. पण तेवढं फार, आणि ते आपण बघत आलेलो ते इंडस्ट्रियल रिव्होल्युशन पासून सेम आहे. बरं. आणि ते मशीन एजमध्ये आणि AI एजमध्ये पण तेच होणार आहे साधारण. तर यू बिईंग द ओनर ऑफ ॲडव्हॉल्व डिजिटल मार्केटिंग एजन्सी, तुझं फ्युचर विजन काय आहे तुझ्या कंपनीचं, अँड व्हॉट आर द थिंग्स दॅट यू वूड लाईक टू व्हेंचर इन, व्हॉट आर द थिंग्स यू वूड लाईक टू डू? सो वी वुड love to be related to promotions throughout. म्हणजे with this venture, of course there may be another venture that I eventually step into which can be different from this, but with this venture it will always be so एकदम जर बेअर बेसिक्सवर आणायचं झालं तर कम्युनिकेशन, राईट? सो मग ते कम्युनिकेशन थ्रू आज सोशल मीडिया पोस्ट होत आहे, उद्या कदाचित ते थ्रू ॲड फिल्म्स होईल, परवा कदाचित ते थ्रू समथिंग एल्स, मे बी देर विल बी मोर थिंग्स दॅट विल सी. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आत्ता 2 वर्षापूर्वीपर्यंत आपण कुठलाही कॉन्टेंट बनवताना एका HD रेशोला, जो आपण 1920 हे जो म्हणतो, सो बरोबर 1080x1920, आज 2 कॅमेराज लावले जातात ना. वी आर रेकॉर्डिंग कॉन्टेंट इन वर्टिकल फॉर्मॅट ॲज वेल. सो दिस इज द चेंज. पण दिस इज ऑल इन द सेम डिरेक्शन. We are promoting things, so AdVolve will always be that, but yeah, AdVolve will become more of a full service agency. हे नक्की आहे. And we don't want to separate ourselves in a way की this is म्हणजे
this is conventional and this is modern. I think there's no line. करेक्ट. म्हणजे आता न्यूजपेपर ॲड्स स्टील वर्क स्टील वर्क. फॉर सम ब्रँड्स. होल्डिंग स्टील वर्क, राईट? सो असं नाही की ऑब्सोलिटच होतात काही गोष्टी. सो वील ऑलवेज रिमेन कॉन्स्टंट टू दिस. नाही, ॲब्सल्युटली. मला वाटतंय खूपच हा अमेझिंग इंटरव्ह्यू झाला आहे तुझ्याबरोबर. अँड आय थिंक यू पुट लाईट ऑन अ लॉट ऑफ ॲस्पेक्ट्स जे आपल्या ऑडियन्सला बघायचं आहे आणि ज्यांना याच्यातनं खूप इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन मिळणार आहे. कारण का इफ यू वॉन्ट टू स्टार्ट इन एन एजन्सी और स्टार्ट इन एन एजन्सी और बी अ पार्ट ऑफ एन एजन्सी, आय थिंक वी हॅव कवर्ड अ लॉट ऑफ टॉपिक्स ज्याच्याने त्यांना मदत होणार आहे. आणि I think you asked the right questions, because honestly you don't get, I don't get to say all of this to someone because they're not in the mood to listen. करेक्ट. काय होतं त्यांना ना असं वाटतं की प्रीच हे आहे. पण हे जेव्हा वेन आज द राईट क्वेश्चन तेव्हा त्यांना वाटतं की हां दिस इज समथिंग दॅट कॅन हेल्प. कम ऑन, वी वर्क इन दिस, राईट? यू नीड टू आस्क द राईट क्वेश्चन. राईट. द आन्सर इज ऑलवेज देअर, राईट? करेक्ट. So I think great questions. Yeah, I think this has been an amazing session, and I thank you come here on the show. आणि रोनित बरोबर आपण अजून गप्पा मारणार आहोत. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील फॉर एनिथिंग रिगार्डिंग डिजिटल मार्केटिंग आणि सोशल मीडिया मार्केटिंग, तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकतात. वी विल मेक शुअर दॅट वी गेट रॉनिट टू आन्सर मॅक्सिमम ऑफ देम इफ पॉसिबल. नाहीतर anyhow whatever we can collaborate on. तुम्हाला काहीही प्रश्न असतील रिगार्डिंग सोशल मीडिया मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, प्लीज कमेंट करा. वी विल मेक शुअर वी आन्सर द मोस्ट ऑफ देम. अँड थँक यू फॉर वॉचिंग दिस एपिसोड. Thank you. थँक यू.